हॅलो माय डिअर फ्रेंड्स, वेलकम टू एस क्लास एज्युकेशन. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? सो आज आपण पाहणार आहोत 12th स्टँडर्ड महाराष्ट्र बोर्डमधील बायोलॉजी आणि त्यामधला आपला चॅप्टर आहे तो म्हणजे 7th नंबरचा, दॅट इज प्लांट ग्रोथ अँड मिनरल न्यूट्रिशन. सो आज आपण पाहणार आहोत त्यातीलच मिनरल न्यूट्रिशन. सो बेसिकली प्लांट ग्रोथ हा टॉपिक आणि मिनरल न्यूट्रिशन याच्यामध्ये थोडंसं जरी कनेक्शन असतं तरी जास्त काही कनेक्शन नाही आहे. सो आधी आपण मिनरल न्यूट्रिशन पाहूया आणि मग मी प्लांट ग्रोथचा व्हिडिओ अपलोड करेन. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी तो पहा, मग हा पहा, कसंही चालेल. ओके. बेसिकली जर तुम्ही NCERTमध्ये वगैरे पाहिलं तर दोन्ही टॉपिक्स सेपरेट आहेत, बट महाराष्ट्र बोर्डने हे दोन्ही पण टॉपिक्स कंबाईन केलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर दोघांचा इतकासा काही संबंध नाही आहे. थोडेसे 1-2-3 हॉर्मोनची नावं मिक्स म्हणजे दोघांमध्ये आली असतील, कॉमन असतील, पण बाकी हे दोन्ही टॉपिक्स पूर्ण वेगळे आहेत. ओके. सो प्लांट ॲब्झॉर्ब्स वॉटर, गॅसेस, मिनरल, न्यूट्रियंट्स एक्सेट्रा फ्रॉम सराउंडिंग. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्लांट्स काय करणार आहे, वॉटर, गॅसेस, मिनरल्स जे पण त्याला आवश्यक गोष्टी आहेत ते सराउंडिंगपासून ते घेणार आहे. ग्रीन प्लांट्स फॉर द सिंथेसिस ऑफ देअर ऑर्गॅनिक फूड नीड इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस विच आर ऑब्टेन फ्रॉम सॉईल इन द फॉर्म ऑफ मिनरल्स. सो बेसिकली ग्रीन प्लांट्स फोटोसिंथेसिस करतात, ते त्यांचं ऑर्गॅनिक फूड तयार करतात. ओके. सो त्यासाठी त्यांना काही इनऑर्गॅनिक न्यूट्रियंट्सची पण आवश्यकता असते, ज्यांना आपण मिनरल्स म्हणणार आहोत. आता हे जे मिनरल्स आहेत तर ते प्लांट्सला मोस्ट ऑफ दी टाइम्स सॉईलपासून मिळतात, म्हणजेच आपल्या अर्थ क्रस्टमध्ये जे काही सगळे न्यूट्रियंट्स प्रेझेंट आहेत तिथूनच हे प्लांट्स ॲब्झॉर्ब करतात विथ द हेल्प ऑफ रूट्स. नेक्स्ट आहे केमिकल अनालिसिस ऑफ प्लांट ॲश क्लिअरली इंडिकेट्स दॅट प्लांट ॲब्झॉर्ब्स मिनरल एलिमेंट्स फ्रॉम सराउंडिंग सॉईल, एअर, वॉटर. काही मिनरल्स वॉटरमधून येतात, काही मिनरल्स सॉईलमधून आहेत, काही मिनरल्स एअरमधून आहेत. ओके. अबाउट 36 to 40 डिफरंट टाईप ऑफ एलिमेंट्स ऑफ पेरियोडिक टेबल आर यूज्ड ॲज मिनरल्स बाय दी प्लांट. ॲज यू ऑल नो की आपल्या पेरियोडिक टेबलमध्ये अराउंड 108 एलिमेंट्स आहेत, तर त्यापैकी 36 ते 40 एलिमेंट्स जे आहेत तर ते वापरले जातात. आता कुठले एलिमेंट्स वापरले जातात ते आपण थोडक्यात पुढे पाहणार आहोतच. नेक्स्ट आहे दीज आर ॲब्झॉर्ब्ड इन आयोनिक फॉर्म, दॅट इज PO4 असेल, CO3 असेल, SO4 असेल, युजली थ्रू रूट्स. आणि हे जे सगळे मिनरल्स आहेत हे प्रत्येक मिनरल प्युअर फॉर्ममध्येच ॲब्झॉर्ब केलं असेल असं नाही आहे ना, तसे काही कंपाऊंड्समध्ये पण ॲब्झॉर्ब केलं जाऊ शकतं. तर ते PO4, CO3, SO4 या फॉर्म्समध्ये प्लांट्स जे आहेत तर ते हे सगळे मिनरल्स ॲब्झॉर्ब करणार आहे किंवा आयन्स ॲब्झॉर्ब करणार आहे. ओके. कुठल्या रिजनमधून हे ॲब्झॉर्ब केलं जातं? रिजन ऑफ इलॉंगेशन आणि रिजन ऑफ ग्रोथ. हे आपण ऑलरेडी प्रिव्हियस चॅप्टरमध्ये पाहिलेलं होतं प्लांट वॉटर रिलेशनमध्ये, जेव्हा आपण रूटचं स्ट्रक्चर पाहत होतो. ओके. आता हे जे मिनरल्स आहेत यांचं नेमकं सोर्स काय आहे ते आता आपण बघूया. प्लांट्स डिराईव्ह नेसेसरी एलिमेंट्स फ्रॉम द ॲटमॉस्फिअर, सॉईल अँड वॉटर. ओके. कार्बन एंटर्स दी प्लांट ॲज ॲटमॉस्फेरिक कार्बन डायऑक्साईड. सो कार्बन जो आहे तर तो प्लांटच्या बॉडीमध्ये कसा एंटर होतो? कार्बन डायऑक्साईडच्या फॉर्ममध्ये एअरमध्ये प्रेझेंट आहे, प्लांट त्यालाच ॲब्झॉर्ब करतं. ओके. नेक्स्ट आहे सोर्स ऑफ हायड्रोजन इज वॉटर. आपण प्लांट्सला वॉटर देतो किंवा प्लांट्स जमिनीमधलं वॉटर ॲब्झॉर्ब करतं. हे वॉटर ॲब्झॉर्ब केल्यानंतर मग त्याचं हायड्रोजन आणि ऑक्सिजन असं याच्यामध्ये कन्वर्ट होतं आणि प्लांट्स ते जे फॉर्म्स आहेत तर ते वापरतं. म्हणजे प्लांट सराउंडिंगमधलं ऑक्सिजन आहे असं नाही घेत, प्लांट सराउंडिंगमधून काय घेतं? कार्बन डायऑक्साईड. ऑक्सिजन कुठून घेतं? आपण जे पाणी दिलेलं आहे त्याच्यामधून. हायड्रोजन पण पाण्यामधून. ओके. सो कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे आर नॉट मिनरल्स इन दी ओरिजिन. म्हणजे पहिल्यापासून ते मिनरल्स नव्हते, ते त्यांच्या एका कंबाईंड फॉर्ममध्ये होते आणि प्लांटले ते ॲब्झॉर्ब केलं आणि मग त्याने त्याला फोडलं. कार्बन डायऑक्साईडमधून त्याने फक्त कार्बन घेतलं, वॉटरमधून त्याने हायड्रोजन आणि ऑक्सिजनला काढून घेतलं. ओके. सो बेसिकली त्याने त्याला फोडून घेतलं. नेक्स्ट आहे नायट्रोजनचा सोर्स काय आहे? सॉईल आहे. तुम्ही जर हवेमधला नायट्रोजन पाहिलं तर ते N2च्या फॉर्ममध्ये म्हणजे कॉमन नायट्रोजनच्या फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे, जे की प्लांट डिरेक्टली नाही यूज करू शकत. मग हे जे नायट्रोजन आहे याला आपल्याला फिक्स करावं लागतं, अमोनियामध्ये कन्वर्ट करावं लागतं, अमोनियामधून नायट्राईटमध्ये, मग नायट्रेटमध्ये, आणि मग कुठे ते प्लांटसाठी युजफुल असतं. मग आता हे जे कन्व्हर्शन आहे कसं आहे ते आपण नायट्रोजन सायकलमध्ये पुढे बघणार आहोत. सो सोर्स ऑफ नायट्रोजन इज सॉईल. प्लांट डिराईव्ह नायट्रोजन फ्रॉम बोथ मिनरल अँड नॉन मिनरल ओरिजिन. हे आपण नायट्रोजन सायकलमध्ये डिटेलमध्ये पाहूया. आता हे जे सगळे मिनरल्स आहेत यांचं आपण क्लासिफिकेशन बघूया. अर्लियर ऑन द बेसिस ऑफ देअर रिक्वायरमेंट मिनरल्स वर क्लासिफाईड ॲज इसेन्शियल मिनरल्स अँड नॉन इसेन्शियल मिनरल्स. आता आपल्याला कसं कळणार की प्लांट सोडियम पण घेत आहे, प्लांट पोटॅशियम पण घेणार आहे, प्लांट क्लोरीन पण घेणार आहे, प्लांट झिंक पण घेणार आहे, मॉलिब्डेन पण घेणार आहे. तर यापैकी इसेन्शियल कुठले आहेत, नॉट इसेन्शियल कुठले आहेत? तुम्ही जर एखादं प्लांट सपोज की आजूबाजूला सोन्याच्या खणी आहेत आणि त्या सोन्याच्या खाणींमध्ये जर एखादं प्लांट उगवलं तर अर्थात शक्यता आहे की त्या प्लांटने ते सोनं पण ॲब्झॉर्ब केलं असेल, तर त्याने सोनं पण ॲब्झॉर्ब केलं. तर बेसिकली आसपासच्या मातीमध्ये जे जे काही मिनरल्स प्रेझेंट आहेत ते सगळे प्लांट्स ॲब्झॉर्ब करू शकतं. पण त्याच्यामधलं इसेन्शियल कुठलं आहे, नॉन इसेन्शियल कुठले आहेत, याचे काही क्रायटेरियाज आहेत.
इसेन्शियल कुठले असतील बरे? तर असे काही मिनरल्स किंवा असे काही न्यूट्रियंट्स की ज्याच्याशिवाय प्लांट स्वतःची लाईफ सायकल कंप्लीट करू शकत नाही. ओके, काही झालं तरी स्वतःची लाईफ सायकल कंप्लीट करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल कॅल्शियम जे आहे तर ते सेल वॉल तयार करतं प्लांट सेल्सचं. जर कॅल्शियमच नसेल तर सेल वॉलमधला जो मिडल लॅमेला आहे तर तो तयारच होणार नाही आणि मग सेल वॉल तितकं स्ट्रॉंग होणारच नाही. आणि कॅल्शियमच्या ऐवजी पण इतर कुठलाही मॉलिक्यूल किंवा इतर कुठलाही सबस्टन्स मिडल लॅमेला बनवण्यासाठी वापरू शकत नाही. मग याचा अर्थ कॅल्शियम काय आहे? इसेन्शियल आहे. त्याला आपण रिप्लेस करू शकत नाही, त्याच्यासाठी कुठला सबस्टिट्यूट आपण शोधू शकत नाही, त्याच्याशिवाय लाईफ सायकल कंप्लीट होऊ शकत नाही, त्याच्याशिवाय तो पार्ट तयार होऊ शकत नाही. सो त्याच्यामुळे कॅल्शियम काय आहे? इसेन्शियल आहे. बट लाईक गोल्ड प्रत्येक प्लांटला पाहिजेत असं काय आहे का? नाही. आता काही प्लांट्स कुठेही उगवतात ज्या ठिकाणी गोल्डचं नामोनिशाण नाही आहे. मग याचा अर्थ गोल्ड इसेन्शियल आहे का? तर नाही आहे. त्याच्यामुळे ते प्लांटला नाही मिळालं तरीही चालणार आहे. मग आता अशी टेक्निक डेव्हलप केलेली आहे की प्लांटला फक्त जे इसेन्शियल मिनरल्स आहेत तर तेच दिले गेले पाहिजेत आणि त्या टेक्निकला आपण म्हणतो हायपोफोनिक, जे आपण नंतर पाहणार आहोत. हायड्रोफोनिक. So, essential minerals are those that are indispensable without which plant cannot complete their life cycle. इसेन्शियल म्हणजे ते की ज्याच्याशिवाय प्लांट स्वतःची लाईफ सायकल कंप्लीट नाही करू शकत. मग त्याच्यामध्ये कोणते कोणते आहेत? कार्बन आहे, हायड्रोजन, ऑक्सिजन. हे तर सगळ्यांनाच पाहिजे, मग ते प्लांट असो, ॲनिमल असो, कोणी पण असो. सो हे काही लक्ष ठेवायची गरज नाही आहे. कार्बन सगळ्यांनाच पाहिजे, हायड्रोजनही पाहिजे, ऑक्सिजनही पाहिजे. ओके, कारण पाणी घेतलं तर हे दोन्ही मॉलिक्युल्स आतमध्ये आलेच. नेक्स्ट आहे नायट्रोजन आणि फॉस्फरससुद्धा आपल्याला इथे घ्यायचं आहे. अर्थात नायट्रोजन प्लांटमध्ये अमायनो ॲसिड्स तयार करण्यासाठी खूप युजफुल आहे. सो दॅट्स वाय नायट्रोजन पाहिजेच. आणि नेक्स्ट आहे ते म्हणजे फॉस्फरस. या प्रत्येक मिनरलचं काहीतरी काम आहे जे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते लक्षात ठेवायला इझी पडेल. So these elements play structural and physiological role in the plants. Their absence can produce major deficiency symptoms. हे मी आधी सांगितल्याप्रमाणे की हे कसे आहेत? इसेन्शियल आहेत. जर हे प्रेझेंट नसतील प्लांट बॉडीमध्ये तर त्या प्लांट बॉडीमधून डिफिशियन्सी सिम्पटम्स पाहायला मिळतात. मग काहींची पानं जी आहेत ती कर्ल होतात ऑपोपस, किंवा पानांवरती असे स्पॉट्स तयार होतात, किंवा झाड तसं टवटवीत किंवा फ्रेश राहणार नाही. सो बेसिकली हे असे बरेचसे सिम्पटम्स आपल्याला बघायला मिळतात जर हे इसेन्शियल मिनरल्स त्यांच्यामध्ये नसतील तर. सो द नॉन इसेन्शियल्स आर नॉन इंडिस्पेन्सिबल अँड दे डू नॉट प्रोड्यूस ऑर कॉज एनी टाईप ऑफ सिम्पटम्स. आणि जे नॉन इसेन्शियल आहेत ते असले काय बॉडीमध्ये किंवा नसले काय काहीच फरक पडत नाही. मग ते नसले तरीही कुठलेही सिम्पटम्स वगैरे काही दाखवत नाहीत. ओके, कारण त्यांची गरजच नाही आहे ना. ते कधीतरी मिळतात, नाही मिळाले काय फरक नाही पडत आहे. सो काही यूजच नाही त्याचा. सो दॅट्स वाय ते नसले तरी कुठलेही डिफिशियन्सी सिम्पटम आपल्याला बघायला मिळत नाही. कोणासाठी? नॉन इसेन्शियलसाठी. दिस क्लासिफिकेशन इज ॲब्सोल्यूट नाव. सो बेस्ड ऑन द क्वांटिटी रिक्वायरमेंट आर क्लासिफाईड ॲज मायनर म्हणजेच मायक्रो न्यूट्रियंट्स किंवा मायक्रो एलिमेंट्स, आणि मेजर म्हणजे मॅक्रो एलिमेंट्स. जे कमी अमाऊंटमध्ये प्लांट बॉडीला हवे आहेत त्याला आपण म्हणणार आहोत मायनर किंवा मायक्रो एलिमेंट्स, आणि जे जास्त ह्यूज अमाऊंटमध्ये हवे आहेत त्याला आपण म्हणणार आहोत मॅक्रो एलिमेंट्स किंवा मेजर. ओके, मायक्रोलाच आपण ट्रेस एलिमेंट्स पण म्हणतो, कारण ते खूपच कमी पाहिजे आहेत ना. जस्ट फॉर त्यांचं जे काही काम असेल कॅटालिटिक पर्पजसाठी वगैरे हे युजली वापरले जातात ॲज अ एन्झाईम म्हणून. ओके, एन्झाईमला ॲक्टिवेट करणारे म्हणून. सो त्यांचं रिक्वायरमेंट खूप कमी आहे, जास्त नको आहेत. ओके, सो त्याला आपण ट्रेसेस एलिमेंट्स पण म्हणतो. याच्यामध्ये झिंक आहे, कॉपर आहे, ॲल्युमिनियम आहे, सिलिकन आहे. हे सगळे कॅटालिटिक रोल परफॉर्म करतात. म्हणजे सपोज की प्लांटच्या बॉडीमध्ये काहीतरी एन्झाईमशी निगडीत काम करायचं आहे तर त्या एन्झाईमला ॲक्टिवेट करण्यासाठी मॉलिब्डॅन किंवा झिंक वगैरे वापरले जातात. ओके, झिंक जसं की अल्कोहोल डिहायड्रोजनेसला ॲक्टिवेट करण्यासाठी वापरलं जातं. सो बेसिकली हे सगळे एलिमेंट्स आहेत की जे तितक्याशा ह्यूज अमाऊंटमध्ये रिक्वायर्ड नाही आहेत, पण रिक्वायर्ड आहेत. ओके, पण इसेन्शियल आहेत. नेक्स्ट आहे macromolecules are required in the large quantity. They mainly play the nutritive and structural role. सो ह्याचं काय काम आहे? मॅक्रोन्यूट्रियंट्सचं किंवा मॅक्रोमॉलिक्युल्सचं न्यूट्रिटिव्ह आणि स्ट्रक्चरल रोल प्ले करणं. अर्थात स्ट्रक्चरमध्ये जर ते असतील तर त्यांना ह्यूज अमाऊंटमध्येच असले पाहिजेत. मग याच्यामध्ये काय आहे? अर्थात कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, हे तर सगळ्यांना माहिती आहे. प्लस फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, नायट्रोजन आहे, पोटॅशियम आहे, सल्फर आहे. ओके, सो याच्या ट्रिक्स तुम्हाला मी नंतर सांगणार आहे, तर तेव्हा तुम्ही हे बाय हार्ट देखील करू शकता. CHO हे नॉन मिनरल आहे, आपण मगाशीच पाहिलं, कारण ते वॉटर त्याचा मेन सोर्स आहे आणि कार्बन डायऑक्साईड मेन सोर्स आहे. आता क्रायटेरिया काय होते इसेन्शियलचे? मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्याला आपण रिप्लेस करू शकत नाही. दे शुड नॉट बी रिप्लेसेबल. त्याला आपण रिप्लेस नाही करू शकत. ते खूप गरजेचं आहे नॉर्मल ग्रोथसाठी आणि रिप्रोडक्शनच्या पर्पजेससाठी. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते न्यूट्रिशनमध्ये इन्वॉल्ड आहे, ते स्ट्रक्चरमध्ये इन्वॉल्ड आहे. आणि हे जर 3 क्रायटेरिया ते पर्टिक्युलर मिनरल फॉलो करत असेल तर मग ते कसं असणार आहे? इसेन्शियल एलिमेंट असणार आहे. ओके, आणि हे जे सगळे इसेन्शियलचे क्रायटेरिया आहेत ते कोणी दिले? अर्नॉन आणि स्टाउटने दिले.
सो हे एक जस्ट एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे, पण तुम्हाला क्रायटेरिया ॲटलिस्ट माहिती असले पाहिजेत, कारण आपण कॅटेगराईज करतो इसेन्शियल वेगळे, नॉन इसेन्शियल वेगळे, तर ते कशाच्या आधारावरती, तर ते याच्या आधारावरती. Liebig showed the essentiality of mineral nutrients and put forth the law of minimum. According to this law, the yield of the crop plant is determined by the amount of essential elements that is present in the minimum quantity. लेबिगने एक लॉ प्रपोज केला होता, लॉ ऑफ मिनरल्स. त्याच्या या लॉनुसार की क्रॉप yield of the crop plant is determined by the amount of essential elements that is present in the minimum quantity किंवा available in the minimum quantity. म्हणजे किती yield आपण तिथून घेऊ शकतो, किती शेती किती रोपं त्या पर्टिक्युलर लँडवरती येतील, हे डिपेंड करते की त्याच्यामध्ये मिनिमम किती अमाऊंट ऑफ इसेन्शियल एलिमेंट्स प्रेझेंट आहेत. ओके. नाव अ डेज मिनरल्स आर क्लासिफाईड ऑन ऑफ देअर बायोकेमिकल फंक्शन्स. सो फर्स्ट ऑफ ऑल आधी आपण ही इन्फॉर्मेशन बघूया आणि मग ते सगळे मिनरल्स आहेत ते आपण बघूया. सिम्पटम्स ऑफ मिनरल डिफिशियन्सी कधी होते, जेव्हा इसेन्शियल एलिमेंट्सचं संख्या किंवा अमाऊंट रिक्वायर्ड अमाऊंटपेक्षा कमी असेल तेव्हा. ओके. कुठले इसेन्शियल, नॉन इसेन्शियल नको आहेत आपल्याला. जेव्हा इसेन्शियल रिक्वायर्डपेक्षा कमी असेल तेव्हा त्याला आपण म्हणणार आहोत की मिनरल डेफिशियन्सी आहे, आणि त्यासाठी आपल्याला काही डेफिशियंट सिम्पटम्ससुद्धा पाहायला मिळतात. एनी विजिबल डेव्हिएशन फ्रॉम दी नॉर्मल स्ट्रक्चर अँड फंक्शन इज कॉल्ड एज सिम्पटम. म्हणजे नॉर्मल जसं आहोत आपल्याला जेव्हा काही पण आजार होतो किंवा काही पण पहिला कुठला तरी आजार झाला असेल आणि तो रिपीट होणार असेल तर आपल्याला काहीतरी सिम्पटम्स दिसून येतात. फॉर एक्झाम्पल काही या सिम्पटम्समध्ये मलेरिया होणार असेल, म्हणजे मलेरियाचे जर पॅथोजन्स आपल्या बॉडीमध्ये असतील तर ते कसे सिम्पटम्स येतात आपल्याला, की आपल्याला दर 4 to 6 आवर्सने ताप येतो, थंडी वाजते, स्वेटिंग होतं. सो बेसिकली हे काय आहे, मलेरियाचे सिम्पटम्स आहेत. युजली आपल्याला असं होत नाही, मलेरिया नसेल तर आपल्याला असं होणार नाही, पण मलेरियामध्ये आपल्याला असं काहीतरी होतं. सो हे नॉर्मल बिहेवियरपेक्षा डिफरंट काहीतरी आहे. ओके. त्याच पद्धतीने प्लांट्समध्ये पण आहे. सपोज जर आपल्या बॉडीमध्ये आयर्नची कमतरता असेल तर अर्थात आपल्याला ॲनिमिया होऊ शकतो. मग नॉर्मली नाही होत हे असं, पण ॲनिमिया डिफिशियन्सी असल्यामुळे आपल्याला असं होतं. आयोडीनची कमतरता असेल तर गॉयटर होतं, नॉर्मली नाही असं होत, पण आयोडीनची डेफिशियन्सी आहे म्हणून गॉयटर झाला. ते काय झालं, एक सिम्पटम झालं त्या डेफिशियन्सीचं. तर त्याच पद्धतीने प्लांट बॉडीमध्ये पण नॉर्मल स्ट्रक्चर जे आहे, नॉर्मल फंक्शन जे आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर प्लांट काही बिहेवियर दाखवायला लागलं किंवा काही मॉर्फोलॉजिकल काही चेंजेस दाखवायला लागलं तर त्याला आपण म्हणणार की काहीतरी झालेलं आहे किंवा काहीतरी डेफिशियंट आहे. सो त्याला आपण म्हणणार आहोत सिम्पटम. The concentration of the essential elements below which the plant growth is retarded is termed as critical concentration. म्हणजे काय, की असं कॉन्सन्ट्रेशन की ज्या लेवलच्या खाली, म्हणजे सपोज एखाद्या प्लांटला 10 ग्राम ऑफ काय लागणार आहे याच्यापैकी 10 ग्राम ऑफ मॅग्नेशियम पाहिजे. एकदम काही पण एक्झाम्पल येते मी, फक्त तुम्हाला समजावं यासाठी. 10 ग्राम ऑफ मॅग्नेशियम पाहिजे एखाद्या प्लांटला त्याचं पूर्ण काम, जे पण त्याचं सगळे फंक्शन्स आहेत ते परफॉर्म करण्यासाठी. पण हे 10 ग्राम नसून आपल्याकडे आहे त्या प्लांटकडे सध्या आहे 7 ग्राम. 10 ग्राम नाही आहे त्या प्लांटकडे आता आहे 7 ग्राम. ओके. म्हणजे हे रिक्वायर्डपेक्षा कमी आहे. म्हणजे याचा अर्थ या कॉन्सन्ट्रेशनवरती ते प्लांट त्याचं फंक्शन परफॉर्म नाही करू शकत. सो त्याची ग्रोथ काय होऊ शकते, रिटार्ड किंवा स्टॉप होऊ शकते. मग याला आपण म्हणणार आहोत क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन. ओके. जे कॉन्सन्ट्रेशन रिक्वायर्डपेक्षा कमी आहे त्याला आपण म्हणणार आहोत क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन, की ज्या ठिकाणी त्या प्लांटची ग्रोथ रिटार्ड होऊ शकते. नेक्स्ट आहे द एलिमेंट इज सेड टू बी डेफिशियंट वेन प्रेझेंट बिलो दी क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन. आणि तो एलिमेंट मग आपण कसं म्हणणार, डेफिशियंट आहे, कारण 10 ग्राम पाहिजे बट 7 ग्राम आहे. याचा अर्थ मॅग्नेशियमची डेफिशियन्सी बघायला मिळते. ओके. सर्टन मॉर्फोलॉजिकल चेंजेस आर indicative of the deficiency of particular elements. Deficiency symptoms also depend on the mobility of the elements in the plant. So the deficiency symptom first appears in the young tissue, आणि when elements are relatively immobile, दॅट इज फॉर एक्झाम्पल सल्फर आहे, कॅल्शियम आहे. सो याचा अर्थ काय, तर बेसिकली प्लांट काय करतं, तर अशी जेव्हा डेफिशियन्सी व्हायला लागते तेव्हा जे ओल्ड पार्ट्स आहेत, म्हणजे आता काही पानं गळून पडणार आहेत किंवा एखादी फांदी ओल्ड झाली असेल खूप जास्त, ते आता तुटून पडणार आहे वगैरे. सो बेसिकली त्या पार्ट्समधलं हे जे न्यूट्रियंट्स आहेत जे रिक्वायर्ड आहेत ते खेचून घेतले जातात आणि यंग लीव्ज असतील, यंग टिश्यू आहे त्यांना प्रोव्हाइड केले जातात. ओके. सो मग त्याच्यामुळे काय होतं की ते जे डेड होणारे आहेत ते डेड होतात आणि या यंग टिश्यूजला मात्र ते सगळे मिनरल्स मिळतात. दुसरी गोष्ट अशी आहे, जर ते मोबाईल असतील तर, मोबाईल म्हणजे काय, जर मुवमेंट दाखवणारे एलिमेंट्स असतील तर. सगळेच एलिमेंट्स मोबाईल असेल असं काही नाही आहे. मोबाईल म्हणजे मोबिलिटी दाखवणारे, ओल्डमधून न्यूकडे जाऊ शकणारे एलिमेंट्स. ओके. प्रत्येक एलिमेंट जाऊ शकतो असं नाही आहे, पण जे जाऊ शकतात तर त्यांचा अमाऊंट जे आहे ते यंग लिव्समध्ये मग वाढत जातं आणि मग त्याचं ते डाय होत नाहीत यंग लिव्स. बट जे ओल्ड आहेत तर त्याची डेथ झाली काय नाही झाली की आता प्लांटला फरक पडत नाही आहे, कारण त्याने सगळे न्यूट्रियंट्स काढून घेतलेले आहेत. दुसरी अशी गोष्ट आहे की जे कॅल्शियम आणि सल्फर आहेत. ओके. कॅल्शियम आणि सल्फर हे नावं लक्षात ठेवायची आहेत.
कॅल्शियम आणि सल्फर जे आहेत तर ते इमोबाईल आहेत, म्हणजे ते मुवमेंट दाखवत नाहीत, म्हणजे ते ओल्ड पार्टपासून न्यू पार्टकडे येणार नाहीत. मग त्याच्यामुळे काय होतं, जर प्लांटमध्ये कॅल्शियम आणि सल्फरची डेफिशियन्सी जर झाली तर ओल्ड ओल्ड पार्ट्स जे आहेत प्लांटचे त्याच्याकडे ते भरपूर कॅल्शियम आणि सल्फर आहे, पण ते कॅल्शियम आणि सल्फर निघून न्यूकडे येऊ शकत नाही त्या न्यू पार्ट्सला वाचवण्यासाठी. का? कारण कॅल्शियम स्ट्रक्चर तयार करतं, सो ते ब्रेकडाऊन नाही होऊ शकत ना. फर्स्ट त्या प्लांटला त्या पार्टला मेलं पाहिजे, मगच ते नष्ट होईल. बट ते पार्ट अजून जिवंत आहे, तर ऑब्व्हियसली ते जे कॅल्शियम आहे ते तिथून निघू शकत नाही किंवा ते मोबाईल होऊन न्यू पार्टमध्ये नाही येऊ शकत. ओके, सो दॅट्स वाय कॅल्शियम आणि सल्फरसाठीचं जर डेफिशियन्सी असेल तर जे न्यू पार्ट्स आहेत तर ते ना हे त्याच्यामध्ये पण ही डेफिशियन्सी पाहायला मिळेल. ओके, ओल्डमध्ये किती जरी असले तरी ते ट्रान्सफर्स नाही होत कारण ते इमोबाईल आहेत. नेक्स्ट, वेन द एलिमेंट्स आर ॲक्टिव्हली मोबालाइज्ड, पण जे ॲक्टिव्हली मोबालाइज असतात तर ते ओल्ड पार्ट्समधून पटकन डेव्हलपिंग टिश्यूजमध्ये वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. मग आता हे ॲक्टिव्हली मोबालाइज्ड कोणते आहेत? नायट्रोजन आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे. ओके, नेक्स्ट आहे ते म्हणजे इम्पॉर्टंट डेफिशियन्सी सिम्टम्स आहेत. पहिलं आहे ते म्हणजे स्टंटिंग. स्टंटिंग म्हणजे काय? या ठिकाणी ग्रोथ स्टॉप होते आणि जे स्टेम आहे तर ते शॉर्टच राहतं, कंडेन्स्ड आणि शॉर्ट, म्हणजे असं बांधा फुगत जात नाही किंवा वाढत जात नाही आणि हाईट पण लांबली नाही जात. ओके, नेक्स्ट आहे ते म्हणजे क्लोरोसिस. क्लोरोसिसमध्ये काय होतं की क्लोरोफिल जे आहे तर ते अंडर डेव्हलप्ड किंवा नॉन डेव्हलप्ड राहतं आणि त्याच्यामुळे अर्थात त्या क्लोरोफिलमध्ये जे पिगमेंट्स आहेत, म्हणजे क्लोरोफिलचे जे ABC पिगमेंट्स आहेत त्याच्यामुळेच प्लांट्सच्या लीव्सला ग्रीन कलर मिळतो, बिकॉज दे आर पिगमेंट्सचं काम काय आहे? कलर देणं. त्यांच्यामध्ये ते गुण आहे की ते कलर देतात. ओके, सो लीव्स त्याच्यामुळेच ग्रीन दिसतात. आता एज्युम करा की पिगमेंट्सच नाही आहेत, क्लोरोफिलच नाही आहेत, तर त्या लीव्सला कलर मिळेल का? नाही. मग जे इतर पिगमेंट्स प्रेझेंट आहेत तेच आपला कलर सोडणार. मग सपोज की येलो कलर त्या प्लांटचा लीव्सला आलेला आहे. ओके, सो जेव्हा त्या ठिकाणी क्लोरोफिल डेव्हलप नसेल तर तेव्हा क्लोरोसिस होतो, ज्याला आपण म्हणणार आहोत येलोईंग ऑफ लीव्स. नेक्स्ट आहे नेक्रोसिस. नेक्रोसिसमध्ये काय आहे? लोकलाइज्ड टिश्यूज जे आहेत त्यांची डेथ होते. ओके, लीव्सचे जे टिश्यूज आहेत त्या पर्टिक्युलर ठिकाणावरचे ज्या ठिकाणी डेफिशियन्सी आहे त्या पर्टिक्युलर एलिमेंटची, तर तिथे नेक्रोसिस म्हणजे काय? त्या टिश्यूजची डेथच होते डायरेक्ट. नेक्स्ट आहे मॉटलिंग. मॉटलिंगमध्ये काय आहे? ॲपिअरन्स ऑफ ग्रीन आणि नॉन ग्रीन पॅचेस ऑन द लीव्स. लीव्सवरती मधूनच ग्रीन कलरचे पॅचेस येतात, डार्क ग्रीन येणार, लाईट ग्रीन येणार किंवा कुठल्या तरी वेगळ्याच कलरचे पॅचेस त्या ठिकाणी तयार होणार ग्रीनच्या व्यतिरिक्त. नेक्स्ट आहे ॲब्सिशन, म्हणजे काय? प्रीमॅच्युअर फॉल ऑफ फ्लावर्स, फ्रूट्स आणि लीव्स. म्हणजे ॲक्च्युअली असं असतं ना की आंबा पूर्ण पिकल्यानंतर, म्हणजे एक पर्टिक्युलर टाईम नंतरच तो झाडापासून खाली पडतो, आपण न तोडता. किंवा एक कुठलं पण फ्लावर जे असेल त्याचं पूर्ण डेव्हलपमेंट झाल्यानंतरच मग ते वरून खाली स्वतःहून पडतं. बट कधी कधी काय होतं की कळीच्या रूपामध्येच अचानकच फ्लावर खाली पडायला लागतात, फ्रूट्स पण पूर्ण डेव्हलप नाही झाले आणि आपण न तोडता अचानकच ते खाली पडत आहेत. सो याला आपण म्हणणार आहोत ॲब्सिशन, म्हणजे प्रीमॅच्युअर फॉल होणार आहे लीव्स असतील, फ्लावर्स असतील किंवा फ्रूट्स असतील यांचा. नेक्स्ट आहे आता प्रत्येक मिनरलचा आपण रोल पाहणार आहोत प्लांटच्या बॉडीमध्ये. पहिला आहे नायट्रोजन. नायट्रोजन NO2- किंवा NO3- नायट्रेट किंवा नायट्रेट आणि NH4+ म्हणजेच अमोनियम आयनच्या फॉर्ममध्ये घेतला जातो बाय दी प्लांट, ॲब्झॉर्ब केला जातो. रिजन ऑफ द प्लांट इन विच इट रिक्वायर्ड, हे कुठे आवश्यक असतं नायट्रोजन? तर मेरिस्टेमॅटिक टिश्यूजमध्ये रिक्वायर्ड असतं. जे ग्रोविंग टिश्यूज आहेत, जे यंगर टिश्यूज आहेत त्याच्यामध्ये हे रिक्वायर्ड असतं. फंक्शन काय आहे नायट्रोजनचं? कॉन्स्टिट्यूट ऑफ प्रोटीन्स. ॲज यू ऑल नो, प्रोटीनच्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला नायट्रोजन बघायला मिळतं. न्यूक्लिक ॲसिडसुद्धा मध्ये आपल्याला नायट्रोजन बघायला मिळतं. नायट्रोजन बेसिस प्रेझेंट असतात DNA म्हणा, विटामिन्समध्ये, हॉर्मोन्समध्ये, कोएन्झाइम्समध्ये, ATPमध्ये, क्लोरोफिलमध्ये. सो या सगळ्यासाठी आपल्याला नायट्रोजन हवं आहे प्लांट्समध्ये. जर हे नसेल नायट्रोजन तर स्टंटेड ग्रोथ आहे, क्लोरोसिस होतं, कारण आपण इथे बघितलेलं आहे की नायट्रोजन रिक्वायर्ड आहे क्लोरोफिलमध्ये. जर नायट्रोजन नसेल, क्लोरोफिल नसणार, मग क्लोरोसिस होणार, कारण त्या ठिकाणी लीव्सला ग्रीन व्हायला काहीच नाही ना, सो लीव्स त्या ठिकाणी येलोइश होणार किंवा येलो कलरमध्ये होणार. नेक्स्ट आहे फॉस्फरस. फॉस्फरस H2PO4- किंवा HPO4 च्या फॉर्ममध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं बाय दी प्लांट बॉडी. यंगर टिश्यूजसाठी पाहिजे, ओल्डर टिश्यूजकडून ते मेटाबॉलिकली यंगरकडे पण ॲब्झॉर्ब केलं जातं. फंक्शन आहे सेल मेम्ब्रानमध्ये ॲज यू ऑल नो फॉस्फरस प्रेझेंट असतात, फॉस्फोलिपिड प्रेझेंट असतं. नेक्स्ट आहे सर्टन प्रोटीन्समध्ये फॉस्फरस प्रेझेंट आहे. सगळ्या न्यूक्लिक ॲसिडमध्ये फॉस्फेट ग्रुप असतो, न्यूक्लिओटाइड्समध्ये फॉस्फेट ग्रुप असतो, ATP फॉर्मेशनमध्ये फॉस्फेट लागतं, सो फॉस्फोरायलेशन रिॲक्शन्समध्ये फॉस्फेट लागणार आहे. जर फॉस्फेट नसेल तर ग्रोथच होणार नाही, कारण प्लांटला एनर्जीच नाही मिळणार, लीव्स डल होणार, डल ग्रीन होणार. म्हणजे ग्रीन तर आहेत कारण क्लोरोफिल तर प्रेझेंट आहे ना, आपण असं नाही म्हणत आहे की नायट्रोजन नाही आहे, आपण म्हणतोय फॉस्फरस नाही आहे. फॉस्फरस नसेल तर मग या ठिकाणी काय होणार आहे? ग्रीन तर आहेत बट तेवढे टवटवीत किंवा ब्राईट ग्रीन कलर नाही आहे. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे पोटॅशियम. सो पोटॅशियममध्ये
पोटॅशियम हे के+ म्हणजे पोटॅशियम आयनच्या फॉर्ममध्ये बॉडी ॲब्झॉर्ब करते. मेरिस्टेमॅटिक टिश्यूजमध्ये, बर्ड्समध्ये, लीव्ज, रूट टिप्स या ठिकाणी पोटॅशियमची आवश्यकता असते. हे आयन कटाईन बॅलन्स मेंटेन करायला हेल्प करतं. के+ जर गार्ड सेल्समध्ये गेले तर गार्ड सेल्स टर्जिड होतात आणि स्टोमॅटो ओपन होतं. हे आपण मेकॅनिझम क्लोजिंग ओपनिंग ऑफ स्टोमॅटामध्ये पाहिलेलं आहे प्रिव्हियस चॅप्टरमध्ये. त्यासोबतच प्रोटीन सिंथेसिसमध्ये सुद्धा पोटॅशियमचं गरज आहे. सेल मेम्ब्रानच्या ओपनिंग फॉर्मेशनसाठी, स्टोमॅटाच्या ओपनिंग क्लोजिंगसाठी, त्यासोबतच ॲक्टिवेशन ऑफ एन्झाईम्स या सगळ्यासाठी पोटॅशियम पाहिजे. टर्जिडिटी मेंटेन ठेवण्यासाठी सेल्सची, त्यासाठी पण पोटॅशियम पाहिजे. जर पोटॅशियम नसेल तर मग जे लीव्स आहेत त्यांचे जे एजेस आहेत, एजेस म्हणजे हे आपलं लीफ आहे, तर लीफचं हे जे मी हा पूर्ण असा आतमधून इथे ग्रीन कलर आहे सपोज करा. सो हा जो मी ड्रॉ केलेला आहे कडा, तर त्याला आपण म्हणणार आहोत एज ऑफ द लीव्स. सो लीव्सच्या एज कशा होतात, येलो होतात. प्रीमॅच्युअर डेथ ऑफ द प्लांट होऊ शकतं. नेक्स्ट आहे कॅल्शियम पण कॅल्शियम आयनच्या फॉर्ममध्येच ॲब्झॉर्ब होतं. मेरिस्टेमॅटिक आणि डिफरन्शिएटिंग टिश्यूजमध्ये पाहायला मिळतात आणि ओल्डर लीव्समध्ये ॲक्युमुलेट होतात. का तर हा मोबाईल नाही आहे. ओके, म्हणजे मोबाईल नाही म्हणजे कसं होतं, हा मुवमेंट नाही दाखवत. ओके, इट इज इमोबाईल. त्याच्यामुळे हा ओल्ड लीव्समध्येच बघायला मिळतो. यंगमध्ये हा मोबाईल नाही होत किंवा मायग्रेटच नाही होत. नेक्स्ट आहे इन्व्हॉल्व इन सिलेक्टिव्हली परमिएबल सेल मेम्ब्रानमध्ये जो मिडल लॅमेना आहे तर ते तयार करायचं, सेल वॉलमध्ये जे मिडल लॅमेना आहे तर ते तयार करायचं काम हे करतं. बऱ्याचशा एन्झाईम्सला ॲक्टिवेट करण्याचं सुद्धा काम करतं. रूट आणि शूट अपेक्स फॉर्म करण्याचं काम करतं. हे नसेल तर ग्रोथ स्टॉप होणार आहे किंवा शॉर्ट राहणार आहे. नेक्स्ट आहे मॅग्नेशियम. लीव्समध्ये पाहिजे. एजिंग होणारे जे पार्ट्स आहेत तिथून हे मायग्रेट केलं जातं किंवा विड्रॉ केलं जातं, कारण हे मोबाईल आहे. ॲक्टिवेट करणार आहे. ॲक्टिवेट्स एन्झाईम इन फॉस्फेट मेटाबॉलिझम. क्लोरोफिलमधला एक खूप महत्त्वाचं कॉन्स्टिट्युएंट आहे. मेंटेन्स रायबोझोम स्ट्रक्चर. रायबोझोम जे असतात, 2 युनिट आपल्याकडे, स्मॉलर युनिट आणि लार्जर युनिट, यांना पकडून ठेवायचं काम पण मॅग्नेशियमच करतं. आणि हे जर ॲब्सेंट असेल तर अर्थात क्लोरोसिस होऊ शकतं, कारण मॅग्नेशियम इम्पॉर्टंट आहे क्लोरोफिलमध्ये. मॅग्नेशियम नाही तर क्लोरोफिल नाही तर येलोईंग ऑफ लीव्स, क्लोरोसिस होणार. नेक्स्ट आहे सल्फेटच्या फॉर्ममध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं. स्टेम आणि रूट टिप्समध्ये हे आवश्यक असतं. यंग लीव्समध्ये आहे. आणि सिनसेन्सच्या वेळेस जे आहे तर ते जाणार आहे. बट हे कसं आहे, बट आपण काय पाहिलं आहे, इमोबाईल आहे. सो कॉन्स्टिट्युएंट ऑफ सर्टन प्रोटीन्स, विटामिन्स आणि फेरोडॉक्सिनमध्ये हे प्रेझेंट आहे. अगेन हे जे आहेत त्याचं पिगमेंटच्या फॉर्ममध्ये पण प्रेझेंट आहे. त्याच्यामुळे जर हे ॲब्सेंट असेल तर अगेन क्लोरोसिस होणार आहे. नेक्स्ट आहे आयरन एव्हरीवेअर कॅरीज अलॉंग लीफ वेनमध्ये प्रत्येक ठिकाणी आयरन आपल्याला बघायला मिळतं. कॉन्स्टिट्युएंट ऑफ फेरोडॉक्सिन आणि सायटोक्रोममध्ये आहे. ॲक्टिवेशन ऑफ कॅटलिस्ट रिक्वायर्ड ड्युरिंग सिंथेसिस ऑफ क्लोरोफिलच्या सिंथेसिस वेळी किंवा सिंथेसिसच्या रिॲक्शन वेळी ज्या रिॲक्शन असतील त्या रिॲक्शनमध्ये जे कॅटलिस्ट आहेत त्यांना ॲक्टिवेट करण्यासाठी हे जे आयरन आहे तर हे इम्पॉर्टंट आहे. याचं पण हे आहे ते म्हणजे डेफिशियन्सी असेल तर होणार आहे क्लोरोसिस. म्हणजे बेसिकली प्लांटचा ग्रीन कलर राहण्यासाठी एवढे सगळे एलिमेंट्स महत्त्वाचे आहेत. नेक्स्ट आहे मॅग्नीज. हे सगळे आता स्ट्रेस एलिमेंट्स म्हणजेच कसे मायक्रोन्यूट्रियंट्स आता इथून पुढे सुरू झालेले आहेत. ओके, मॅग्नीज कमी अमाऊंटमध्येच पाहिजे. लीव्ज आणि सीड्समध्ये असतात. हे काही एन्झाईम्सला ॲक्टिवेट करतात, फॉर एक्झाम्पल कार्बोक्सिलेज. नेक्स्ट आहे, हे पण नसेल तर क्लोरोसिस होणार आहे किंवा लीव्सवरती ग्रे कलरचे स्पॉट्स येतात. नेक्स्ट आहे मॉलिब्डेनम जे आहे तर ते पण रूट्समध्ये प्रेझेंट आहे. बाकीच्या पण ठिकाणी असायला पाहिजे, बट रूट्समध्ये जास्त रिक्वायर्ड आहे. अगेन जे नायट्रोजन मेटाबॉलिझमच्या वेळेस जे पण एन्झाईम्स रिक्वायर्ड आहेत तर त्या एन्झाईम्समध्ये त्यांना ॲक्टिवेट करण्यासाठी काम करतं. नसेल तर स्लाईट रिटार्डेशन ऑफ ग्रोथ. बोरॉन अगेन मायक्रो आहे. लीव्समध्ये सीड्समध्ये आवश्यक आहे. कॅल्शियम प्लांट बॉडीमध्ये युटिलाइज करण्यासाठी रिक्वायर्ड आहे. नेक्स्ट आहे ते म्हणजे पॉलन जर्मिनेशनसाठी रिक्वायर्ड आहे. आपण हे रिप्रोडक्शन इन प्लांट्समध्ये पाहिले. त्यासोबतच सेल डिफरन्सिएशनमध्ये इम्पॉर्टंट आहे. कार्बोहायड्रेट ट्रान्सलोकेशनसाठी इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट आहे, जर नसेल तर प्लांट्समध्ये ब्राऊन हार्ट डिसीज होऊ शकतो. कॉपर पण सगळीकडे इम्पॉर्टंट आहे. एन्झाईमला ॲक्टिवेट करतात. तुम्ही जर पाहिलं तर हे जे सगळे मायक्रो आहेत तर ते सगळे ॲक्टिवेशनचंच काम मेजॉरिटी टाइम्स करतायत. ओके, नेक्स्ट आहे डायबॅक शूट्स होऊ शकतं. झिंक पण सगळीकडे प्रेझेंट असायला पाहिजे. हे पण एन्झाईमला ॲक्टिवेट करायचं काम करतं. कार्बोक्सिलेज वगैरे एन्झाईमला ॲक्टिवेट करतं. पार्ट ऑफ कार्बोनिक एनहायड्रेट्स आणि व्हेरियस डिहायड्रेशनेसेस नीडेड फॉर ऑक्सिजन सिंथेसिस. नेक्स्ट आहे, हे येऊ शकतं ऑक्सिजन सिंथेसिससाठी झिंक महत्त्वाचं आहे. ओके, नेक्स्ट आहे मालफॉर्म लीव्ज. आफ्टर दॅट क्लोरीन सगळीकडेच प्रेझेंट आहे. अगेन पोटॅशियम आणि सोडियमचं जे कॅटायन अनायन कॉन्सन्ट्रेशनचं जे बॅलन्स आहे तर तो पण ह्याच्याद्वारे मेंटेन ठेवला जातो. ऑक्सिजन इव्हॉल्युशनचे जे होतं फोटोसिंथेसिसद्वारे तर त्याच्यासाठी पण हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर हे ॲब्सेंट असेल तर प्लांटची ग्रोथ प्रॉपरली होणार नाही. ओके, सो नेक्स्ट आहे ते म्हणजे डू यू नो, तुम्हाला माहिती आहे का?
So constituents of protoplasm and the cell walls, that is carbon, hydrogen, oxygen, nitrogen, phosphorus, sulfur, are important in the permanent constituent of the protoplasm and the cell wall. So basically जसे की प्रोटोप्लाझम मध्ये वगैरे इम्पॉर्टंट आहे. प्रोटोप्लाझम म्हणजे काय, सेल सॅप. Osmotic potential. The osmotic pressure of the cell is result of the mineral salts and the organic compound dissolved into the cell sap. हे आपण प्रिव्हियस चॅप्टरमध्ये पण पाहिलेलं आहे. नेक्स्ट आहे कॅटॅलिटिक फंक्शन्स. कॅटॅलिटिक फंक्शन्स कोण दाखवतात, जे सगळे मायक्रोवाले आहेत ते ऑलमोस्ट सगळे दाखवतात. लाईक आयरन आहे, कॉपर आहे, झिंक, मॅग्नेशियम, मॅग्नीज, क्लोरीन एक्सेट्रा. नेक्स्ट आहे परमिएबिलिटी ऑफ सायटोप्लाझमिक मेम्ब्रान. Permeability of cytoplasmic membrane. Permeability of membrane is influenced by the presence of various cations and anions like calcium आहे, potassium आहे, etc. याच्यामध्ये सोडियम पण येईल. नेक्स्ट आहे कंपोनंट्स ऑफ एनर्जी रिलेटेड केमिकल कंपाउंड्स, दॅट इज मॅग्नेशियम प्रेझेंट इन द क्लोरोफिल अँड फॉस्फरस प्रेझेंट इन द ATP. आफ्टर दॅट द ॲटमॉस्फेरिक कार्बन डायऑक्साईड is virtually the only source of carbon which is the basic constituent of all the organic compounds. So कार्बन डायऑक्साईड मधूनच आपल्या बॉडीमध्ये वगैरे कार्बन येत असतं. नेक्स्ट आहे टॉक्सिसिटी ऑफ मायक्रोन्यूट्रियंट्स. बेसिकली टॉक्सिसिटी म्हणजे काय, टॉक्सिक म्हणजे काय, एखादं काहीतरी विपरीत परिणाम होणं. ओके, सो बेसिकली आपल्या बॉडीमध्ये जेवढी गरज आहे मायक्रोन्यूट्रियंट्सची त्याच्यापेक्षा जर जास्त मायक्रोन्यूट्रियंट्स झाले तर जे ड्राय मॅटर आहे प्लांटचं तर ते 10% रिड्यूस होतं आणि याच कंडिशनला आपण म्हणतो टॉक्सिसिटी. अगेन मिनरल आयन कॉन्सन्ट्रेशन विच रिड्युसेस दी ड्राय वेट ऑफ दी टिश्यू बाय 10%. आपण इथे ड्राय वेटच का घेतलं, ड्राय वेट म्हणजे काय, एखाद्या कुठल्याही प्लांटमधलं जेव्हा आपण वॉटर रिमूव्ह करतो तेव्हा जे काय राहिलेलं असेल त्या प्लांट बॉडीमध्ये त्याला आपण म्हणतो ड्राय वेट. आपण इथे ड्राय वेटच का घेतलं, फक्त वेट का नाही घेतलं, फक्त वेट जर घेतलं असतं तर त्यामध्ये ड्राय पण आलं असतं, वेट पण आलं असतं, म्हणजे वॉटरचं वेट पण त्याच्यामध्ये आलं असतं. आणि वॉटरचं काय, थोडंसं सूर्यप्रकाश जास्त झाला की ते पाण्याचं लॉस होतो. ओके, सो मग त्याच्यानुसार वेट बदललं असतं. सो आपल्याला असं नको आहे, दॅट्स वाय आपण या ठिकाणी ड्राय वेट हा शब्द वापरलेला आहे. सो बेसिकली मायक्रोन्यूट्रियंट्सचं असं कॉन्सन्ट्रेशन की ज्याच्यामुळे प्लांटचं जे ड्राय वेट आहे तर ते 10% रिड्यूस होणार आहे. ओके, इज कन्सिडर टू बी दी टॉक्सिक. आणि त्या कॉन्सन्ट्रेशनला आपण म्हणतो की ती कसं आहे, टॉक्सिक कॉन्सन्ट्रेशन आहे. सो टॉक्सिसिटी ऑफ वन एलिमेंट मे इनहिबिट द अपटेक ऑफ दी अदर एलिमेंट. सो एका एलिमेंटचं जर टॉक्सिसिटी वाढलं म्हणजे एका एलिमेंटचं जर कॉन्सन्ट्रेशन जास्त झालं, टॉक्सिक लेवलचं झालं, तर ते एलिमेंट काय करतं, इतर एलिमेंट्सला प्लांटला घेऊ देत नाही, ॲब्झॉर्ब करू देत नाही. ओके, सो फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आहे मॅग्नीज कम्पीट करणार आहे, कॉम्पिटिशन कोणासोबत आहे, आयरन आणि मॅग्नेशियमसोबत कॉम्पिटिशन आहे. बट इनहिबिट्स कॅल्शियम ट्रान्सलेशन टू दी शूट अपेक्स. सो बेसिकली याचं कॉम्पिटिशन आहे आयरन आणि मॅग्नेशियमसोबत. ओके, पण ते कॅल्शियमला वरती जाऊ देत नाही शूट अपेक्सपर्यंत, त्याचं ट्रान्सलोकेशन होऊ देत नाही. सो त्याच्यामुळे मॅग्नेशियमची टॉक्सिसिटी झाल्यामुळे त्या प्लांटमध्ये ना कॅल्शियम वर जात आहे, ना आयरन ॲब्झॉर्ब केलं जात आहे, ना मॅग्नेशियम ॲब्झॉर्ब केलं जात आहे. सो मॅग्नीजमुळे हे तिघांची डेफिशियन्सी त्या प्लांटमध्ये होते. सो एकाचं जेव्हा टॉक्सिसिटी वाढते किंवा एकाचं जेव्हा कॉन्सन्ट्रेशन अशा पद्धतीने वाढतं, टॉक्सिक होतं, तेव्हा त्याच्यामुळे इतर मॉलिक्युल्स किंवा इतर न्यूट्रियंट्स पण प्लांट ॲब्झॉर्ब नाही करू शकत. सो मग याच्यामुळे ते जे प्लांट आहे त्या प्लांटच्या लीव्सवरती येलो स्पॉट्स तयार होतात, वेन्सवरती येलो स्पॉट्स तयार होतात. सो हे त्याचं एक डेफिशियन्सी सिम्पटम आहे की असं झालं तर समजायचं की त्या प्लांटमध्ये जे मॅग्नीज आहे त्याचं काय झालेलं आहे, टॉक्सिसिटी झालेली आहे जर लीव्सवरती वेन्सच्या ठिकाणी येलो स्पॉट्स आले तर. नेक्स्ट आहे मिनरल अँड सॉल्ट ॲब्झॉर्प्शन. Okay, so minerals and salt absorption. Most minerals in the soil are charged particles. Obviously charged आहे, त्यांच्यावरती cation किंवा anion आहेत. They cannot pass across the cell membrane and hence most of the minerals are absorbed actively with the expenditure of energy. So basically सगळेच मिनरल्स बॉडी ॲब्झॉर्ब करेल आहे असं किंवा प्लांट बॉडी पॅसिवली ॲब्झॉर्ब करेल असं नाही आहे. काही मिनरल्स पॅसिवली ॲब्झॉर्ब नाही केले जाऊ शकत. तर मग ते मेम्ब्रान्स जर आपल्याला हवे असेल म्हणजे प्लांटला जर हवे असतील तर प्लांटला एनर्जी एक्सपेंड करावी लागेल आणि ते अपोजिट टू द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट ॲब्झॉर्ब करावं लागेल. हे पण आपण प्रिव्हियस चॅप्टरमध्ये पाहिले. सो मिनरल्स कॅन ऑल्सो बी ॲब्झॉर्ब पॅसिवली. मिनरल्स पॅसिवली सुद्धा ॲब्झॉर्ब होतात आणि ॲक्टिवली सुद्धा ॲब्झॉर्ब होतात. डिपेंड्स किती कुठल्या प्रकारचं मिनरल आहे, एनर्जी हवी आहे का त्याला वगैरे वगैरे याच्यानुसार. बट दोन्ही पण मेथड्सने मिनरल ॲब्झॉर्ब केले जातात. पॅसिवली असेल तर एनर्जी वेस्ट म्हणजे एक्सपेंड करायची काही गरज नाही आहे. मिनरल आयन ॲब्झॉर्प्शन इज इंडिपेंडंट ऑफ वॉटर ॲब्झॉर्प्शन. म्हणजे पाणी किती ॲब्झॉर्ब केलं याच्यानुसार मिनरल किती ॲब्झॉर्ब केलं हे सांगणं वगैरे हे इंडिपेंडंट आहे. म्हणजे पाण्यावरती मिनरलचं ॲब्झॉर्प्शन डिपेंड नाही आहे. दोघं कसे आहेत, वेगवेगळे आहेत. सो आता याचे दोन्ही प्रकार आहेत, पॅसिव्ह आणि ॲक्टिव्ह, तर ते आपण बघूया. सो पॅसिव्ह ॲब्झॉर्प्शन, मुवमेंट ऑफ मिनरल आयन्स इन द रूट इन टू द रूट
ऑकर्स बाय डिफ्युजन. डिफ्युजन म्हणजे काय, अलॉंग कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट, आणि पॅसिव्ह नेहमी अलॉंग कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंटच होतं. Molecules or ions diffuse from a region of higher concentration to the lower concentration, and the movement of mineral ions into the root cell are result of the diffusion, which is without expenditure of any energy because it is along the concentration gradient, and hence it is called as passive absorption. सो इथे जे न्यूट्रियंट्स आहेत किंवा जे मिनरल्स आहेत ते रूट सेलमध्ये येणार आहेत पॅसिव्हली म्हणजे काय, कुठल्याही प्रकारची एनर्जी वापरली जात नाही आहे. सो सॉईलमध्ये जर आपण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे मिनरल्स अवेलेबल आहेत. सो हाय कॉन्सन्ट्रेशन इज सॉईल अँड लो कॉन्सन्ट्रेशन इज प्रेझेंट इन टू दी रूट सेल्स, अँड देअरफॉर हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन म्हणजे सॉईलमधून रूट सेल्समध्ये हे मिनरल्स काय होतात, येणार आहेत. ओके, विदाऊट एक्सपेंडिचर ऑफ एनर्जी. सो याला आपण म्हणतो पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट किंवा ॲब्झॉर्प्शन. पॅसिव्ह ॲब्झॉर्प्शन कॅन टेक प्लेस बाय डिरेक्ट आयन एक्सचेंज. याच्यामध्ये डायरेक्टली आयन्स एक्सचेंज होतं. इनडायरेक्ट आयन एक्सचेंज, मास फ्लो अँड डोनम इक्विलिब्रियम. आता आपण डोनम इक्विलिब्रियम पाहणार आहोतच. सो इट इज बेस्ड ऑन द ॲझ्युम्शन दॅट certain negatively charged ions after their entry into the cell become fixed on the inner side of the cell membrane and cannot diffuse outside through the cell membrane. म्हणजे काय, तर असे काही निगेटिव्हली चार्ज्ड आयन्स जे की सॉईलमध्ये प्रेझेंट आहेत आणि ते आता रूट्स ॲब्झॉर्ब करणार आहे. ओके, सो असे काही निगेटिव्हली चार्ज्ड आयन्स की जे सॉईलमध्ये प्रेझेंट आहेत ते जेव्हा सेलमध्ये एंट्री घेणार आहेत तेव्हा ते सेलच्या आतमधल्या साईडला किंवा सेल मेम्ब्रेनच्या आतमधल्या साईडला फिक्स्ड राहतात. सेल मेम्ब्रेनच्या इनर साईडला काय होतात, ते फिक्स्ड राहतात आणि ते सेलच्या बाहेर आता डिफ्यूज नाही होणार. म्हणजे मेम्ब्रेनमधून आउट ऑफ द सेल आता डिफ्यूज नाही होणार, ते सेल मेम्ब्रेनच्या आतमध्येच चिटकून राहणार आहेत किंवा फिक्स राहणार आहेत. Therefore, additional mobile cations are required to balance these fixed ions. आता हे जे अनायन्स म्हणजे निगेटिव्हली चार्ज पार्टिकल्स जे या ठिकाणी फिक्स झालेत आणि ते मुवमेंट पण नाही दाखवत आहेत, मग आपल्याला कटायन्स आणले पाहिजेत ना, कारण बॅलन्स ठेवायचा आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्जेसचा. सो त्यासाठी मग आता कटायन्स रिक्वायर्ड आहेत हे बॅलन्स्ड मेंटेन करण्यासाठी. सो ऑब्वियसली कॉन्सन्ट्रेशन ऑफ कटायन्स बिकम मोर ड्यू टू दी ॲक्युम्युलेशन. आणि आता जे कटायन्स आहेत ते ॲक्युम्युलेट होणार त्या पर्टिक्युलर ठिकाणी. सो त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आता इन्क्रीज होणार. आणि धिस काइंड ऑफ पॅसिव्ह ॲब्झॉर्प्शन ऑफ कटायन्स ऑर अनायन्स फ्रॉम cell exterior against their own concentration gradient. In order to neutralize this effect, cations or anions is called as Dunham equilibrium. So basically आता अनायन्स फिक्स झाल्यामुळे एका ठिकाणी त्यांना बॅलन्स करण्यासाठी कटायन्स आले, कटायन्स ॲक्युम्युलेट झाले, कटायन्सचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं. मग आता या दोघांचं कॉन्सन्ट्रेशन न्यूट्रलाइज करण्यासाठी किंवा यांना इक्विलिब्रियममध्ये ठेवण्यासाठी आहे ते म्हणजे डोनान्स इक्विलिब्रियम. नेक्स्ट आहे ॲक्टिव्ह ॲब्झॉर्प्शन. सो ॲक्टिव्ह ॲब्झॉर्प्शनमध्ये काय आहे, अपटेक ऑफ मिनरल आयन अगेन्स्ट कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट. आता या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंटच्या उलटा आहे, म्हणजे लो कॉन्सन्ट्रेशन टू हाय कॉन्सन्ट्रेशन जेव्हा मिनरल्स ॲब्झॉर्ब केले जातात तेव्हा आहे. इज कॉल्ड ॲज ॲक्टिव्ह ॲब्झॉर्प्शन. सो कधी कधी काय होतं की सेलमध्ये जे सॉल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी होतं आणि जे रूट्समध्ये आहे ते जास्त होतं. तर मग अशा वेळी काय करायचं, लो कॉन्सन्ट्रेशन टू हाय कॉन्सन्ट्रेशन पार्टिकल्स ट्रान्सफर होतात, त्याला आपण म्हणतो ॲक्टिव्ह ॲब्झॉर्प्शन. सो बेसिकली हे उलटं होतं आहे, म्हणजे निसर्गाचा नियम आहे कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंटनी झालं पाहिजे, बट हे उलटं जाणार आहे. दॅट्स वाय या ठिकाणी एनर्जीचं एक्सपेन्शन आहे, म्हणजे एनर्जी वापरावी लागते, एनर्जीचं लॉस आहे. आता ही एनर्जी कुठून येणार, कारण एनर्जी पाहिजे ना, काहीतरी आपल्याकडे असली पाहिजे, त्याशिवाय आपण वापरणार कशी. सो ही जी एनर्जी आहे, दिस एनर्जी इज डिराइव्ड फ्रॉम द रेस्पिरेशन इज सप्लाइड थ्रू ATP. सो जेव्हा रेस्पिरेशन केलं जातं तेव्हा ही एनर्जी तयार केली जाणार आहे इन दी फॉर्म ऑफ ATP. प्लांट बॉडीमध्ये पण आपण पाहिलेलं आहे रेस्पिरेशन चॅप्टरमध्ये, प्रिव्हियस इयर, आय होप तुम्ही पाहिलं असेल. आणि ज्याप्रमाणे ह्युमन बीइंगच्या बॉडीमध्ये पण रेस्पिरेशनच्या हेल्पने ATPs फॉस्फरायलेशन वगैरे होऊन तयार होतं, त्याच पद्धतीने यांच्या बॉडी अगदी त्याच पद्धतीने नाही, बट तुम्ही एक कोरिलेशन आठवू शकता, त्याच्यानुसार तुम्ही जे प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये शिकला असाल त्यानुसार. नेक्स्ट आहे वेन दी रूट्स आर डिप्राइव्ड ऑफ ऑक्सिजन. जेव्हा रूट्सकडे ऑक्सिजन नसेल दे शो सडन ड्रॉप इन दी ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट किंवा ॲक्टिव्ह ॲब्झॉर्प्शन. जर ऑक्सिजन नसेल तर त्याच्यामुळे काय होणार आहे, हे जे ATP फॉर्मेशन आहे हे एरोबिक कंडिशनमध्ये होतं, ऑक्सिजनच्या प्रेझन्समध्ये होतं. बट ऑक्सिजन नाही आहे तर अर्थात हे जे प्रोसेस आहे तर ही ड्रॉप होणार आणि त्याच्यामुळे हे जे ॲब्झॉर्प्शन आहे ॲक्टिव्ह ॲब्झॉर्प्शन जे आहे तर ते पण काय होणार आहे, ड्रॉप होणार आहे. द मिनरल आयन्स ॲक्युम्युलेटेड इन दी रूट हेअर पास इन टू दी कॉर्टेक्स अँड फायनली इन टू दी झायलेम. सो आता हे जे काही मिनरल आयन्स सगळ्यात पहिल्यांदा कुठे येणार आहेत, रूट हेअरमध्ये. रूट हेअर नंतर ते जातील कॉर्टेक्समध्ये, हे पण आपण प्रिव्हियस चॅप्टरमध्ये पाहिलं आहे. मग ते जाणार आहेत झायलेममध्ये. ओके, नेक्स्ट द मिनरल्स इन दी झायलेम आर देन कॅरीड अलॉंग विथ वॉटर टू अदर पार्ट्स ऑफ द प्लांट अलॉंग द ट्रान्सपिरेशन स्ट्रीम.
and are subsequently assimilated into the organic molecules and then redistributed to other parts of the plant through the phloem. So basically आता हे जे मिनरल्स आलेले आहेत झायलेममध्ये, आता हे अलॉंग विथ वॉटर, फक्त झायलेमध्ये राहून उपयोग नाही ना, वरती लिव्सपर्यंत जे पण शूट अपेक्षा आहे वगैरे तिथपर्यंत पण गेलं पाहिजे. तर मग हे विथ द हेल्प ऑफ वॉटर हे वरती जातं ट्रान्सपिरेशन स्ट्रीमच्या हेल्पने. आणि त्यासोबतच जे ऑर्गॅनिक मॉलिक्युल्समध्ये पण हे ॲसिमिलेट होतं, ॲब्झॉर्ब केलं जातं. आणि ज्या पार्ट्समध्ये गरज आहे प्लांटच्या पार्ट्समध्ये त्या पार्ट्समध्ये हे जातं फ्लोएमधून सुद्धा. ओके, नेक्स्ट आहे ते म्हणजे नायट्रोजन सायकल. हे सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे. सो इट इज अ सिरीज ऑफ नॅचरल प्रोसेस बाय विच नायट्रोजन एंटर्स सक्सेसिवली फ्रॉम एअर टू ऑर्गॅनिझम आणि थ्रू सॉईल अँड बॅक इन टू द एन्व्हायरमेंट. सो बेसिकली ॲज यू ऑल नो की जे प्लांट्स आहेत तर ते एन्व्हायरमेंटमध्ये असणारं आहे असं N2 ॲब्झॉर्ब नाही करू शकत. मग हे जे N2 आहे याचं आधी नायट्रोजन फिक्सेशन होतं, याचं कन्वर्जन होतं अमोनियामध्ये, अगेन हे NO2- NO3- मध्ये कन्वर्ट होतं. मग कुठे प्लांट त्याला ॲब्झॉर्ब करतं, ॲब्झॉर्ब केल्यानंतर प्लांटमध्ये जाणार आहेच. त्याच्यानंतर परत जे उरलेले आहेत म्हणजे ॲब्झॉर्ब तर झालं पण सगळेच ॲब्झॉर्ब होईल असं नाही आहे ना, जे ॲब्झॉर्ब नाही झालं आहे ते रिटर्न अगेन ह्याच्यामध्ये कन्वर्ट होतं. जे ॲब्झॉर्ब झालेलं आहे ते पुन्हा एकदा जमिनीमध्ये जाणार आहे, एन्व्हायरमेंटमध्ये जाणार आहे. ओके, जमिनीमध्ये कसं जाईल, तर सपोज की ते प्लांटला कुठल्या एखाद्या ऑर्गॅनिझमनी खाल्लं, मग त्या ऑर्गॅनिझमच्या फिसल मॅटरमधून म्हणा किंवा ऑर्गॅनिझमची डेथ झाल्यानंतर पुन्हा ते एन्व्हायरमेंटमध्ये आलं म्हणा, पुन्हा ते सॉईलमध्ये गेलं, परत प्लांटमध्ये आलं, तर अशा पद्धतीने ही प्रोसिजर चालू राहणार आहे. So basically plant use photosynthetic product sugar to make the protein. So to this they need nitrogen. Obviously आपल्याला अमायनो ॲसिड्स बनवायचे असतील, प्रोटीन बनवायचे असेल तर नायट्रोजन गरजेचं आहेच. नायट्रोजन बेसिसशिवाय पण हे बनवूच नाही शकत. सो अनफॉर्च्युनेटली नायट्रोजन जे प्रेझेंट आहे ॲटमॉस्फिअरमध्ये N2च्या फॉर्ममध्ये, तर N=N. Nची व्हॅलन्सी पण 3 आहे, तर दोघांनी बॉन्ड्स बनवलेले आहेत आणि आता हे पूर्ण स्टेबल आहे. ओके, अजिबात रिॲक्टिव्ह नाही आहे, नॉन रिॲक्टिव्ह आहे. सो त्याच्यामुळे अर्थात प्लांट्स त्याला आहे असं ॲब्झॉर्ब नाही करू शकत. मग प्लांट्सला हा नायट्रोजन रिॲक्टिव्ह फॉर्ममध्ये पाहिजे आणि आता प्लांट नॉन रिॲक्टिव्ह घेऊन काय करणार, काहीच उपयोग नाही त्याचा. सो प्लांट्सला रिॲक्टिव्ह फॉर्ममध्ये नायट्रोजन पाहिजे, त्याच्यामुळे आधी हे नायट्रोजन जे आहे म्हणजे N2 जे आहे याचं कन्व्हर्जन नायट्रेट आयन्समध्ये करावं लागतं. सो नायट्रोजन हे काय लिमिटिंग न्यूट्रियंट आहे, कारण नायट्रोजन नसेल तर बॉडी अमायनो ॲसिड्स नाही तयार करू शकणार, प्रोटीन्स नाही तयार करू शकणार. सो नायट्रोजन इज अ लिमिटिंग न्यूट्रियंट. It exists as a nitrogen atom with a strong triple covalent bond, that is N triple N. So a regular supply of nitrogen to the plants is maintained through the biological and physiological process. So आता मग प्लांटला नायट्रोजन कसं मिळणार, तर त्यासाठी बायोलॉजिकल आणि फिजिकल प्रोसेस आहे जे की आता आपण बघणार आहोत. सो नायट्रोजन फिक्सेशन. Atmosphere is the source of nitrogen. It cannot be directly used, so it combines with CH&NO to form the compounds before being used. Conversion of free nitrogen of the atmosphere into the nitrogenous salt to make it available is called as nitrogen fixation. नायट्रोजन फिक्सेशन म्हणजे काय की जो ॲटमॉस्फिअरमध्ये असणारा जो नॉन रिॲक्टिव्ह नायट्रोजन आहे त्याचं कन्वर्जन नायट्रोजनस सॉल्ट्समध्ये करणं की जे प्लांटसाठी युजफुल आहे, याला आपण म्हणतो नायट्रोजन फिक्सेशन. याच्या 2 प्रोसेस आहेत, ते म्हणजे फिजिकल आणि बायोलॉजिकल फिक्सेशन. बायोलॉजिकल यासाठी कारण नायट्रोजन फिक्सेशनमध्ये काही मायक्रोब्सचा यूज केला जातो नायट्रोजन फिक्स करण्यासाठी, त्याच्यामुळे आपण ह्याला बायोलॉजिकल असं म्हणतो. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा आपण हा चार्ट पाहूया. एक तर ॲटमॉस्फिअरमध्ये आहे नायट्रोजन जे की N2च्या फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे. आता हे जे नायट्रोजन N2च्या फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे तर हे नॉन बायोलॉजिकल फिक्सेशन होतं आणि बायोलॉजिकल फिक्सेशन होतं, दोन्ही प्रकारचं आहे. ज्या ठिकाणी मायक्रोब्स वापरलं जाईल त्याला आपण म्हणणार आहोत बायोलॉजिकल फिक्सेशन. सो दोन्ही पण प्रकारे हे जे नायट्रोजन आहे N2च्या फॉर्ममध्ये नायट्रोजन याचं कन्वर्जन नायट्रेटमध्ये होणार आहे आणि सॉईलमध्येही जाणार आहे. ओके, त्यासोबतच काही कमर्शियल फर्टिलायझर्स पण आपण प्लांट्सला दिले असतील तर ते पण सॉईल्समध्ये जाणार आहे. सॉईल्समधून ते अमोनियाच्या फॉर्ममध्ये प्लांटच्या बॉडीमध्ये गेलं. अमोनिया थोडंसं अजून याच्यामध्ये प्रोसेस होते आणि प्रोसेस झाल्यानंतर ह्याचं अमायनो ॲसिडमध्ये कन्वर्जन होतं. अमायनो ॲसिड त्याच्यानंतर कशामध्ये कन्वर्ट होईल, प्रोटीनमध्ये. अमायनो ॲसिड हे काय आहे, प्रोटीनचंच मोनोमर आहे. नेक्स्ट आहे आता हे जे प्लांट प्रोटीन आहे तर ते ॲनिमल्स खाणार. ओके, एक तर असं आहे की ॲनिमल्स खाणार ॲज अ फूड म्हणून, ॲनिमल्सच्या एक्सक्रीटामधून ते बाहेर पडणार आणि कुठे जाणार आहे, एन्व्हायरमेंटमध्ये पुन्हा एकदा. किंवा ॲनिमल्सची डेथ झाल्यानंतर पण नायट्रोजन बाहेर पडेल, ते पण एन्व्हायरमेंटमध्ये जाईल. किंवा प्लांटची डेथ झाल्यानंतर पण जो नायट्रोजन बाहेर पडेल तो पण एन्व्हायरमेंटमध्ये जाईल. ओके,
मग आता हा जो सगळा एन्व्हायरमेंटमध्ये गेलेला किंवा सॉईलमध्ये गेलेला जो नायट्रोजन आहे त्याचं परत अमोनिफिकेशन होतं विथ दी हेल्प ऑफ अगेन बॅक्टेरियाज. मग आता याचं परत अमोनिया तयार होतं, कारण हा कुठला फॉर्म आहे NH3 याच्यानंतर याचा फॉर्म तयार होतो तो म्हणजे NH4+. मग ते परत कन्वर्ट होणार आहे अमायनो ॲसिड्समध्ये. ओके, आता अमायनो ॲसिड्सचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे? NH3मध्ये, अमोनियामध्ये अगेन. सो आता हे अमोनियामध्ये कन्वर्ट झालं, परत नायट्रिफाईंग बॅक्टेरिया जे प्रेझेंट आहेत सॉईलमध्ये त्यांनी त्याला परत नायट्रेट्समध्ये कन्वर्ट केलं किंवा त्याच्यानंतर परत नायट्राइट्समध्ये पण कन्वर्ट झालं आणि मग डिनायट्रिफाईंग झालं, म्हणजे जे ॲब्झॉर्ब नव्हतं केलं गेलं. म्हणजे इथे जे प्लांट्सने काही प्रमाणामध्ये जे नायट्रोजन आहे तर ते नायट्रेटच्या फॉर्ममध्ये ॲब्झॉर्ब केलं, बट काही असं पण नायट्रोजन आहे की जे नाही ॲब्झॉर्ब झालं, तर ते रिटर्न इथे येतं, डिनायट्रिफिकेशन होतं त्याचं आणि पुन्हा कुठे जाणार आहे? ॲटमॉस्फिअरमध्ये जाणार आहे. किंवा हे जे सगळे सॉईलमध्ये गेलेलं जे नायट्रोजन आहे त्याचं कंबशन केलं, ते जर झालं तर त्याचं पण परत काय होणार आहे? नायट्रोजन होणार आहे आणि ते परत ॲटमॉस्फिअरमध्ये जाणार आहे. परत ॲटमॉस्फिअरमध्ये जे आहे नायट्रोजन जसं फिक्सेशन होईल परत ते प्लांट्सच्या बॉडीमध्ये येईल. सो ही जी प्रोसेस आहे तर ही कंटिन्युअसली चालू राहणार आहे. सो बेसिकली आता आपण पाहूया बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन. तो जो पर्पल बॉक्स आहे तो तुम्ही रीड करू शकता. सो आता आपण पाहतोय बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन. इट इज दी प्रोसेस कॅरीड आउट बाय दी प्रोकॅरियोट्स, आणि युजली प्रोकॅरियोट्स जे आहेत तर ते N2 फिक्सेशनमध्ये काम करतात आणि त्यांना आपण नायट्रोजन फिक्सर्स असं म्हणतो किंवा त्याला आपण डायझोट्रोप्स पण म्हणतो. इट अकाउंट्स नियरली 70% ऑफ द नॅचरल नायट्रोजन फिक्सेशन. आणि नायट्रोजन फिक्सर्स आर इदर सिम्बायोटिक असतात किंवा फ्री लिव्हिंग असतात, डिपेंड्स की त्यांना सिम्बायोटिक आहेत की फ्री लिव्हिंग आहेत. सिम्बायोटिक म्हणजे काय? दुसऱ्या कुठल्या तरी प्लांट बॉडीसोबत असोसिएशनमध्ये असणे किंवा रूट्ससोबत असोसिएशनमध्ये असणं, आणि फ्री लिव्हिंग म्हणजे फ्री लिव्हिंग आहेत सॉईलमध्ये. The cyanobacteria fix significant amount of nitrogen in the specialized cells called as heterocytes. सायनोबॅक्टेरियामध्ये हेटेरोसाइट्स नावाचे सेल्स असतात सायनोबॅक्टेरियाच्या बॉडीमध्ये की ज्याच्यामध्ये अजिबात ऑक्सिजन नसतं, एनॅरोबिक कंडिशन असते, कारण नायट्रोजन फिक्सेशनसाठीचा जो एन्झाईम वापरला जातो तो एन्झाईम ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये काम करत नाही. ओके, नायट्रोजिनेस नावाचं जे एन्झाईम आहे तर ते ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये काम करत नाही. त्याच्यामुळे जिथे जिथे आपल्याला नायट्रोजन फिक्सेशन करायचं आहे त्या ठिकाणची कंडिशन एनॅरोबिक असली पाहिजे. सो सायनोबॅक्टेरियाच्या बॉडीमध्ये जे हेटेरोसिस्ट प्रेझेंट आहे ते कसं आहे? एनॅरोबिक कंडिशनमध्ये आहे. नेक्स्ट आहे नायट्रोजन फिक्सेशन इज हायली एनर्जी रिक्वायरिंग आहे, आणि एक नायट्रोजनच्या मॉलिक्यूलपासून म्हणजे N2 पासून जेव्हा आपल्याला एक मॉलिक्यूल ऑफ अमोनिया तयार करायचा आहे तेव्हा आपल्याला 8 ATPs ऑफ एनर्जी लागते. आणि या ठिकाणी 2 मॉलिक्यूल्स ऑफ NH3 तयार झालेले आहेत, 2 मॉलिक्यूल्स ऑफ अमोनिया तयार झालेले आहेत, त्यामुळे 16 ATPs लागणार. एका मॉलिक्यूलसाठी लागणार आहेत 8 ATP आणि 2 अमोनियासाठी लागणार आहेत 16 ATP. सो तुम्हाला हे कॅल्क्युलेशन पण लक्षात ठेवायचं आहे की एका N2ला जेव्हा आपण फिक्स करणार आहोत, नायट्रोजन फिक्सेशन करणार आहोत, तेव्हा आपण या ठिकाणी 16 ATP ॲज अ एनर्जी म्हणून सप्लाय करणार आहोत त्याला, आणि त्यापासून आपल्याला 2 मॉलिक्यूल्स ऑफ अमोनिया मिळणार आहे. एका मॉलिक्यूल अमायनो ॲसिडसाठी आपल्याला 8 ATPs लागतात. सो अमोनिया जे आता या ठिकाणी आपल्याला मिळालं तर ह्याचं कन्वर्जन परत कशामध्ये केलं जातं? अमायनो ॲसिड्समध्ये आणि मग प्रोटीनमध्ये, प्लांट प्रोटीनमध्ये. आता आहे नायट्रिफिकेशन. So most of the soil bacteria participate in converting ammonia to nitrate. Ammonia to nitrate convert करण्याला आपण काय म्हणतो? नायट्रिफिकेशन. So the form of nitrogen which can be used by the plants and the animals ते आहे नायट्रेट. These involves 2 steps. 2 डिफरंट टाईप्स ऑफ बॅक्टेरिया पण याच्यामध्ये आहेत. पहिल्यांदा तर जे सॉईल बॅक्टेरिया आहे ते कन्वर्ट करणार आहे अमोनियाला कशामध्ये? नायट्रोजन डायऑक्साईडमध्ये, म्हणजेच नायट्राईटमध्ये. आपल्याला कशामध्ये जायचं आहे? नायट्रेटमध्ये. सो आधी नायट्राईटमध्ये कन्वर्जन होतं म्हणजेच NO2- आणि मग नायट्राईटमध्ये म्हणजेच NO3-. कन्फ्युजन होऊ देऊ नका, कन्वर्जन होणार आहे. ओके, सो बेसिकली याच्यामध्ये नायट्राईटमध्ये जेव्हा कन्वर्ट होणार आहे अमोनिया तेव्हा या ठिकाणी नायट्रोझोमोनस आणि नायट्रोकोकस हे 2 बॅक्टेरियाजचं यूज केलं जाणार आहे. ओके, बॅक्टेरियाची नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. आणि अनदर टाईप ऑफ द सॉईल बॅक्टेरियम कॉल्ड ॲज नायट्रोबॅक्टर विच ॲड्स 3rd ऑक्सिजन ॲटम टू क्रिएट द नायट्रेट. आता जेव्हा आपण या ठिकाणी नायट्राईटमध्ये पुन्हा ऑक्सिजन टाकू किंवा पुन्हा ऑक्सिजनेशन करू तेव्हा आपल्याला मिळणार आहे या ठिकाणी नायट्रिक ॲसिड. ओके, किंवा नायट्रेट मिळणार आहे आपल्याला, या ठिकाणी कोणी नायट्रेट मिळणार आहे. सो दिस बॅक्टेरिया, हे सगळे बॅक्टेरियाज कसे आहेत? किमोट्रॉप्स आहेत, केमिकल्समध्ये यूज केले जाणार आहे किंवा बॉन्डिंगसाठी यूज केले जाणार आहे. दॅट्स वाय. नेक्स्ट आहे दे by metabolizing nitrogen along with the oxygen they obtain energy to power their own life processes. आता काही सिम्बायोटिक हे जे आपण पाहिले नायट्रोझोमस, नायट्रोकोकस, नायट्रोबॅक्टर हे तर आहेतच, पण त्यासोबतच काही सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया पण आहेत, ज्याचं नाव आहे ते म्हणजे रायझोबियम. रायझोबियम जेव्हा एकटं असलं म्हणजे ते कुठलाही नायट्रोजन फिक्स नाही करते तेव्हा तो फ्री लिव्हिंगमध्ये पण राहू शकतो, पण जेव्हा त्याला नायट्रोजन फिक्स करायचं आहे तेव्हा त्याला सिम्बायोटिकमध्ये राहावं लागतं. सो द सॉईल लिव्हिंग किंवा ड्वेलिंग बॅक्टेरियम
फॉर्म्स रूट नोड्यूल्स इन दी प्लांट बिलॉंगिंग टू दी फॅमिली फॅबेकेसी, दॅट इज बीन्सची फॅमिली, ग्रामची फॅमिली, ग्राउंडनटची फॅमिली. तर या सगळ्या फॅमिलीमधले जे पण प्लांट्स आहेत तर या प्लांट्समध्ये लेग्युम्स असतात. तुम्ही कधी पण जर कुठलं पण हे बघितलं असेल, बीन्सचे रूट्स जर बघितले असेल, ते रूट्सवरती असे नोड्यूल्स असतात. सपोज की हे रूट्स आहेत, रूट्स हे प्लांट आहे वरचं, हे रूट्स आहेत. ते रूट्सवरती असे गोळे गोळे नोड्यूल्स पाहायला मिळतात. तर हे जे नोड्यूल्स आहेत ते कशासाठी आहेत? नायट्रोजन फिक्सेशन करण्यासाठी, कारण प्लांट एअरमधलं नायट्रोजन तर नाही घेऊ शकत. मग ते जे इथे जे असतात त्या नोड्यूल्सवरती, तर या नोड्यूल्सवरती हे रायझोबियम असतात की जे नायट्रोजन फिक्सेशनला हेल्प करतात. सो ते बेसिकली त्या ठिकाणी नोड्यूल्सने इन्फेक्शन केलेलं असतं आणि नोड्यूल्स तिथून आतमध्ये जातात जेणेकरून नायट्रोजन फिक्सेशन करता येईल. आणि युजली आपल्याला फॅब्रिकेसीमध्येच बघायला मिळतं, जे पण बीन्सची, ग्रेन्सची, ग्राउंडनटची वगैरे फॅमिली आहे त्याच्यामध्ये. नेक्स्ट आहे अमोनिफिकेशन. आफ्टर डेट ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स, व्हेरियस फंगाय, actinomycetes and some ammonifying bacteria decompose the tissue and convert organic nitrogen into amino acid and then ammonia and back to the ecosystem. सो बेसिकली हे जे फंगाय आहेत, ॲक्टिनोमायसिटीज आहेत, प्लांट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, या सगळ्यांच्या डेथनंतर जे डिकम्पोजर्स आहेत तर ते या ठिकाणी डिकम्पोजिशन करणार आहेत आणि ऑर्गॅनिक नायट्रोजनला कन्वर्ट करणार आहेत अमायनो ॲसिडमध्ये आणि मग अमोनियामध्ये. ओके, आणि मग हे इकोसिस्टममध्ये रिटर्न जाणार आहे. अमोनिया म्हणजे काय? NH4+. हे तर अवेलेबल आहे प्लांट्सला घेण्यासाठी, बट हे कसं आहे? टॉक्सिक आहे. सो हे जास्त वेळ प्लांट बॉडीमध्ये नाही राहू शकत आणि म्हणून त्याला आपल्याला कन्वर्जन करायचं आहे. ओके, सो प्रोटीन्सचं काय होतं? डिकम्पोजिशन होणार आहे विथ दी हेल्प ऑफ जे पण या ठिकाणी डिकम्पोजर्स असतील आणि ते कशामध्ये? प्रोटीनला कन्वर्ट करणार आहेत अमायनो ॲसिडमध्ये. ओके, प्रोटीनचं मोनोमर काय आहे? अमायनो ॲसिड आहे. अमायनो ॲसिडमध्ये आता अमायनो ॲसिड कोणापासून तयार झालं होतं? अमोनियापासून आणि त्यासोबतच जे इतर रिक्वायर्ड मॅटर आहे त्यापासून. सो आता ते जेव्हा ब्रेकडाऊन होईल तेव्हा आपल्याला अगेन अमोनिया मिळणार आहे आणि त्यासोबतच आपल्याला मिळणार आहे ते म्हणजे ऑर्गॅनिक ॲसिड. आता आहे नायट्रोजन एसिमिलेशन, म्हणजे कशा पद्धतीने प्लांट बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब केलं जाणार आहे किंवा यूज केलं जाणार आहे, युटिलाइज केलं जाणार आहे. इन सॉईल नायट्रोजन इज प्रेझेंट ॲट नायट्रेट्स. आपण बघितलं की प्लांट नायट्रेट्सच्याच फॉर्ममध्ये फक्त नायट्रोजनला ॲब्झॉर्ब करतात. नायट्रेट्समध्ये पण प्रेझेंट आहे सॉईलमध्ये आणि अमोनियामध्ये पण प्रेझेंट आहे. काही कंडिशन्समध्ये प्लांट्स नायट्राइट आणि अमोनियाच्या फॉर्ममध्ये पण नायट्रोजनला ॲब्झॉर्ब करतात. इट इज ॲब्झॉर्ब बाय द ग्रीन प्लांट्स अँड कन्वर्टेड टू दी नायट्रोजिनस ऑर्गॅनिक कंपाऊंड्स लाईक अमायनो ॲसिड्स आहे, DNA आहे, एक्सेट्रा. सो हे जे नायट्रोजन आहे या फॉर्म्समधलं तर हे ग्रीन प्लांट्स ॲब्झॉर्ब करतात आणि विथ दी हेल्प ऑफ नायट्रोजिनस एन्झाईम हे कशामध्ये कन्वर्ट केलं जातं? अशा फॉर्म्समध्ये की जे अमायनो ॲसिड्स बनवण्यामध्ये किंवा DNA बनवण्यामध्ये युजफुल आहेत. दिस इज ऑल्सो नोन ॲज नायट्रोजन एसिमिलेशन. एसिमिलेशन म्हणजे युटिलायझेशन, काहीतरी करण्यासाठी प्लांटने त्याला युटिलाइज केलं. सो DNA बनवण्यासाठी असेल, अमायनो ॲसिड बनवण्यासाठी असेल, एक्सेट्रा. फ्रॉम प्लांट्स नायट्रोजन ॲज बायोमॉलिक्यूल like amino acid enters food chain and moves on animals and then decomposes through the death of the animals. So जेव्हा कुठले पण ॲनिमल्स त्या प्लांट्सला खाणार तेव्हा त्या ॲनिमल्सच्या बॉडीमध्ये पण हे सगळं नायट्रोजन जाणार आहे ते फूडमधून. अगेन जेव्हा या ॲनिमलची डेथ होईल तो ॲनिमल अगेन जमिनीमध्ये जाणार आहे. सो तो नायट्रोजन पुन्हा जमिनीमध्ये जाणार किंवा प्लांटची डेथ झाली परत तो नायट्रोजन जमिनीमध्ये जाणार आणि मग ते जे डिकम्पोजर्स आहेत ते पुन्हा एकदा या नायट्रोजनला डिकम्पोज करणार आणि पुन्हा यापासून अमोनिया तयार होणार. अमोनियासोबतच अजून ऑर्गॅनिक ॲसिड पण तयार होणार. नायट्रेट्स आर फर्स्ट कन्वर्टेड टू अमोनिया बट इट इज हायली टॉक्सिक. अमोनिया म्हणजे NH4+, जो की खूप जास्त टॉक्सिक आहे, विच इज व्हेरी हायली टॉक्सिक आणि इमिडिएटली यूज फॉर द कन्वर्जन इन टू अमायनो ॲसिड. आणि ते खूप जास्त टॉक्सिक असल्यामुळे आपण त्याला प्लांट आहे असं ते स्टोअर नाही करून ठेवू शकत बॉडीमध्ये. दॅट्स वाय त्याला लगेचच अमायनो ॲसिडमध्ये कन्वर्ट केलं जातं आणि हे जे अमायनो ॲसिड आहे ते आता ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे प्लांट बॉडीमध्ये तिथे पाठवलं जातं, ट्रान्सपोर्ट केलं जातं आणि त्याचं कन्वर्जन प्लांट प्रोटीनमध्ये केलं जाणार आहे. कारण अमायनो ॲसिड काय आहे? मोनोमर आहे आणि खूप सारे अमायनो ॲसिड्स एकत्र येतात, पॉलिपेप्टाइड बॉन्ड तयार करतात आणि त्यापासून प्रोटीन्स तयार होणार. सो इथे आहे आपल्याकडे नायट्रेट आहे, NO3- आहे, नायट्रेट आहे. नायट्रेटमध्ये जेव्हा 2 इलेक्ट्रॉन्स ॲड होणार आहेत, 2 हायड्रोजन किंवा 2 प्रोटॉन्स ॲड होणार आहेत तेव्हा या ठिकाणी नायट्राईट तयार होईल. आता नायट्राईट तयार होणार आहे आणि त्यासोबतच पाणी रिमूव्ह होणार आहे. नायट्राईटमध्ये जेव्हा पुन्हा 8 इलेक्ट्रॉन्स ॲड होतील, पुन्हा 8 हायड्रोजन ॲड होतील तेव्हा आपल्याला परत अमोनिया मिळणार आहे. ओके, हा अमोनिया कसा आहे? टॉक्सिक आहे. आता आहे अमायनो ॲसिड सिंथेसिस, अमायनो ॲसिड बनवणं. सो अमायनो ॲसिड्स आर द बिल्डिंग ब्लॉक्स ऑफ दी प्रोटीन, हे पण तुम्हाला माहिती आहे. सो याचे 2 मेथड्स आहेत, एक म्हणजे रिडक्टिव्ह आणि दुसरी म्हणजे आहे दॅट इज ट्रान्सअमायनेशन. सो बेसिकली अमोनिया रिॲक्ट विथ अल्फा कीटो, हे तुम्हाला अंडरलाईन करावं लागेल. अमोनिया रिॲक्ट विथ अल्फा कीटोग्लुटारिक ॲसिड आणि फॉर्म्स ग्लुटामिक ॲसिड. सो आपल्याला इथून 2 प्रकारचे ॲसिड्स बघायला मिळतात. एक आहे ते म्हणजे ग्लुटामिक ॲसिड किंवा त्याला आपण ग्लुटामेट म्हणू शकतो. जेव्हा अमोनिया रिॲक्ट करणार आहे
अल्फा कीटो ग्लुटॅरिक ॲसिडसोबत, तेव्हा आपल्याला ग्लुटामिक ॲसिड पाहायला मिळणार आहे. सो इथे तुम्ही रिॲक्शन पण पाहू शकता. अल्फा कीटो ग्लुटॅरिक ॲसिडसोबत जेव्हा अमोनिया रिॲक्ट करेल इन द प्रेझन्स ऑफ एन्झाईम, लक्षात ठेवायचं आहे, दॅट इज ग्लुटामेट डिहायड्रोजनेस, आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे ग्लुटामेट प्लस वॉटर. नेक्स्ट आहे ट्रान्स अमायनेशन. ट्रान्स अमायनेशन म्हणजे काय? ट्रान्सफर अमायनेशन. ओके, म्हणजे अमायनो ग्रुप. सो अमायनो ग्रुप ऑफ वन अमायनो ॲसिड इज ट्रान्सफर टू द कीटो पोझिशन ऑफ अनदर कार्बोक्सिलिक ॲसिड. सो या ठिकाणी काय होतं की आपल्याकडे एक अमायनो ग्रुप आहे, एक आपल्याकडे केटॉन ग्रुप आहे. ओके, सो अमायनो ग्रुपमधलं जे अमायनो ॲसिड आहे तर ते ट्रान्सफर केलं जातं कीटो पोझिशनला कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये. कार्बोक्सिलिक ॲसिड कसं आहे? C++ OH. सो या ठिकाणी हा जो ग्रुप आहे तर याच्याऐवजी काय येणार आहे? आता अमायनो ॲसिडचा ग्रुप येणार आहे. ओके, सो ग्लुटामिक ॲसिड प्लस ऑक्झॅलोॲसिटिक ॲसिड, इथे आपण कॅटलिस्ट वापरणार आहोत, ते म्हणजे एन्झाईम ग्लुटामेट ॲस्पिरेटेट आणि अमायनो ट्रान्सफरेज. याच्यापासून परत आपल्याला अल्फा कीटो ग्लुटॅरिक ॲसिड मिळणार आहे आणि एस्पार्टिक ॲसिड मिळणार आहे. नेक्स्ट आहे अमाइड्स. अमोनिया मे बी ॲब्झॉर्ब्ड बाय अमायनो ॲसिड टू प्रोड्यूस अमाइड्स. अमोनिया जे आहे तर ते अमायनो ॲसिड्स पण ॲब्झॉर्ब करू शकतात आणि त्यापासून अमाइड्स तयार होतात. अमाइड्समध्ये अमाइड्समध्ये अमायनो ॲसिड्सपेक्षा पण जास्त नायट्रोजन प्रेझेंट असतात. ही जी प्रोसेस आहे की ज्याच्यामध्ये अमोनिया अमायनो ॲसिड्सला ॲब्झॉर्ब करणार आहे आणि अमाइड्स तयार करणार आहे, याला आपण म्हणतो अमायडेशन. द अमाइड्स आर दी अमायनो ॲसिड्स हॅव्हिंग 2 अमायनो ग्रुप. अमाइड्समध्ये 2 अमायनो ग्रुप्स आहेत. एक्स्ट्रा अमायनो ग्रुप इज अटॅच टू दी ॲसिडिक ग्रुप दॅट इज C++ इन प्रेझन्स ऑफ दी ATP. सो आपल्याकडे 2 आहेत, ते म्हणजे ग्लुटामिक ॲसिड एक अमायनो ग्रुप आहे आणि एस्पार्टिक ॲसिड एक अमायनो ग्रुप आहे. जेव्हा हे कोणासोबत याच्यामध्ये कोण ॲब्झॉर्ब होणार आहे? अमोनिया ॲब्झॉर्ब होणार आहे, तेव्हा आपल्याला मिळणार आहे अल्फा ग्लुटामाइन, आणि जेव्हा एस्पार्टिक ॲसिडमध्ये अमायनो ग्रुप ॲब्झॉर्ब होईल तेव्हा आपल्याला मिळणार आहे एस्पार्जिन. सो हे झाले अमाइड्स. हे काय आहेत? ग्लुटामाइन आणि एस्पार्जिन, ते काय आहेत? अमाइड्स आहेत. So amides like glutamine and asparagine are formed from the glutamic acid and aspartic acid respectively by addition of the another amino group to each. So next आहे amides are transported to the all parts of the plants with the help of xylem vessels, आणि हे पण xylem vessels मधून सगळ्या प्लांट बॉडीजला पाठवलं जातं. नेक्स्ट आहे डिनायट्रिफिकेशन. म्हणजे आतापर्यंत आपण नायट्रिफिकेशन पाहिलं, आता आपण डिनायट्रिफिकेशन पाहणार आहोत, म्हणजे रिव्हर्स प्रोसेस. इट इज प्रोसेस इन विच अनायरोबिक बॅक्टेरिया कॅन कन्वर्ट सॉईल नायट्रेट्स बॅक इन टू दी नायट्रोजन गॅस. आधी आपण काय पाहिलं की जे बॅक्टेरिया आहेत तर ते नायट्रोजन गॅसला कशामध्ये कन्वर्ट करतायत? नायट्रेट्समध्ये. मग आता जी प्रोसेस आहे ज्या ठिकाणी एनारोबिक बॅक्टेरिया आहेत तर ते नायट्रेट्सला कन्वर्ट करणार आहेत नायट्रोजन गॅसमध्ये पुन्हा एकदा एन्व्हायरमेंटमध्ये जाण्यासाठी. सो डिनायट्रिफाईंग बॅक्टेरिया जे आहेत तर ते रिमूव्ह फिक्स्ड नायट्रोजन दॅट इज नायट्रेट्स फ्रॉम द इकोसिस्टम अँड रिटर्न इट इन टू द ॲटमॉस्फिअर इन दी इनर्ट फॉर्म. सो आता हे जे नायट्राइड्समध्ये प्रेझेंट असणारे जे नायट्रोजन आहे त्याला आता कन्वर्ट केलं जातं नायट्रोजन गॅसमध्ये विथ दी हेल्प ऑफ डिनायट्रिफाईंग बॅक्टेरिया, आणि आता हा जो नायट्रोजन आहे तो पुन्हा इथे इनर्ट होतो, नॉन रिॲक्टिव्ह होतो आणि ॲटमॉस्फिअरमध्ये जाणार. नेक्स्ट आहे डिनायट्रिफाईंग बॅक्टेरियामध्ये काय काय आहे? बॅसिलस एसपीपी. नेक्स्ट आहे ते म्हणजे स्युडोमोनस डिनायट्रिफिकन्स, आणि थर्ड आहे ते म्हणजे पॅराकोकस एसपीपी. बॅसिलस एसपीपी, पॅराकोकस एसपीपी आणि स्युडोमोनस डिनायट्रिफिकन्स. सो दे ट्रान्सफॉर्म नायट्रेट्स इंटू नायट्रस अँड नायट्रिक ऑक्साइड्स, आणि मग कशामध्ये कन्वर्ट होणार आहे? नायट्रोजनमध्ये. सो पहिल्यांदा आहेत नायट्रेट्स, कन्वर्ट झाले नायट्राइड्समध्ये, मग झालं नायट्रसमध्ये आणि मग नायट्रोजनमध्ये. सो बेसिकली हे कन्वर्जन आहे डिनायट्रिफिकेशनसाठी. नेक्स्ट आहे सेडिमेंटेशन. नायट्रेट्स ऑफ द सॉईल आर वॉश्ड अवे टू द सी और लीच डीप इन टू द अर्थ अलॉंग विथ प्री-कोलॅटिंग ऑफ वॉटर. सो बेसिकली हे जे नायट्रेट्स आहेत जे की सॉईल्समध्ये प्रेझेंट आहेत किंवा नायट्रोजनचं कन्वर्जन केलेलं आहे नायट्रेट्समध्ये सॉईलमध्ये, हे वॉश्ड अवे टू द सी, मग हे जमिनीसोबत किंवा सॉईलसोबत सीमध्ये पण जातात टू द सी और लीच डीप इन टू दी अर्थ अलॉंग विथ द प्रिकोलेशन ऑफ वॉटर, किंवा पाण्यासोबत ते खाली जमिनीच्या आतमध्ये किंवा पृथ्वीच्या आतमध्ये जातात. सो याला आपण म्हणणार आहोत सेडिमेंटेशन. सो इन धिस वे आपण मिनरल न्यूट्रिशन हा टॉपिक या चॅप्टरमधला कवर केलेला आहे. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड सी यू इन दी नेक्स्ट व्हिडिओ. बाय. इफ यू वॉन्ट तुम्ही हे डू यू नो वगैरे पण रीड करू शकता.